एमपीएससी असो अथवा एमपीएससी असो, दोन्ही परीक्षांकरता आता आपल्याला हा विषय तेवढाच महत्वाचा आहे आणि आपण आता त्या संदर्भातच चर्चा करूयात. सो जसं की आपल्याला माहितीये, एकूणच मुख्य परीक्षेमध्ये एक महत्वाची भूमिका हा विषय आपल्याला निभावताना पाहायला मिळतो. मग एका बाजूला जर आपण प्रिलिम्स आणि मेन्स या दोघांचा विचार केला, तर मेन्स मध्ये जे टिपिकल सेपरेट सब्जेक्ट्स आहेत त्यापैकी हा एक आहे, आणि उर्वरित काही विषय मात्र जे प्रामुख्याने बघतो आपण, ऍटलीस्ट त्यांची नावं ही प्रिलिम्स मध्ये आणि मेन्स मध्ये आपल्याला दोन्हीकडे ते दिसतात. ओके, मग जर आपण या गोष्टी लक्षात घेतल्या की मेन्सच्या वेळेस आपला अभ्यास कुठला झाला पाहिजे कव्हर, तर तो म्हणजे एक आहे आपला ऑप्शनल, दुसरा आहे एसे आणि तिसरा आहे एथिक्स. एसे तर ठीक आहे, एक वेळेस ती लॉंग टर्म प्रोसेस आहे, कंटिन्युअस प्रोसेस आहे, बट हा विषय जो आहे तो मात्र आपल्याला तिथे लवकरात लवकर तो कव्हर करता येऊ शकतो. एकूणच ज्या पद्धतीने नीतीशास्त्र हा विषय आपल्याला कुठेही कॉलेजेस किंवा आपल्या शाळेमध्ये आपल्याला हा नव्हता, किंवा फार फार तर आपल्याला कधी कधीच आपले आई वडील जर बघितलं आपण तर तेवढेच आहेत की जे काय करावं काय करू नये, कसं वागावं कसं वागू नये याच्याबद्दल थोडस मार्गदर्शन करतात. कधी मध्ये आपले शिक्षक करायचे आणि जमलंच तर कधीतरी आपला समाज आपल्याला त्या ठिकाणी तो करायचा, अदरवाइज मोस्टली आपल्याला हे असं कधी मार्गदर्शन मिळत नाही. मग थेट आपण जेव्हा युपीएससीची तयारी करतोय किंवा राज्यसेवेची तयारी करतोय तेव्हा हा विषय आपल्या अंगावरती धावून येतो, आणि मग आपल्याला त्या ठिकाणी आता पहिल्यांदा हे समजून घ्यावं लागतं की करायचं काय आहे, कशा पद्धतीने याला परतवून लावायचंय किंवा त्याच्यावरती स्वार व्हायचंय, त्याच्यावरती विजय प्राप्त करायचाय, आणि मग तिथून पुढे जाणं आवश्यक आहे. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण सर्वप्रथम काय करूयात की हा विषय जो आहे हा विषय काय आहे, त्याचा अभ्यास आपण का करायचा आहे, त्याचबरोबर आयोगाचा जो सिलॅबस आहे तो सिलॅबस हा कसा विश्लेषित करता येईल, तो विश्लेषित केल्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी हे समजेल की अरे नक्की आपल्याला या विषयातून साध्य काय करायचंय. सो काही मुद्दे आपण काय करूया, डिवाइड करूया, त्या डिवाइड करून त्याचा आपण अभ्यास करूया. सर्वप्रथम आपण पाहूयात की हा विषय काय आहे. सेकंड, या विषयाअंतर्गत आयोगाने आपल्याला जो सिलॅबस दिलेला आहे तो सिलॅबस आपण विश्लेषित करूयात. तिसरा, तो सिलॅबस विश्लेषित केला की मग आपल्याला या विषयाला टॅकल कसं करायचं आहे हे कळेल, त्याची स्ट्रॅटेजी आपल्याला कळेल, आपण त्या तिसऱ्या टप्प्यात विचार करूया. चौथ्या टप्प्यामध्ये आपण एकूण जे रिसोर्सेस आहेत, कारण मराठी माध्यमातून नीतीशास्त्राबद्दल विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक मोठ्या भीती असते की याचे रिसोर्सेस कमी आहेत, काय वाचायचं नक्की कुठलं वाचायचं, तो चौथा आहे. आणि पाचव्या टप्प्यामध्ये इथून पुढे आपण मग पुढे जे काही आपला नीतीशास्त्र हा विषय आपला जो पुढे डिस्कस होईल तर त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, आपल्या अभ्यासाची पद्धती कशी असणार आहे, चर्चेचं स्वरूप कसं असणार आहे, तर हे आपल्याला तिथे पाहायचंय. सर्वप्रथम हा विषय काय आहे हे आपण समजून घेऊया. याच्यामध्ये जर आपण काही उदाहरणं घेतली तर जसं हे मला नेहमीच आवडणारं हे उदाहरण, ते म्हणजे ब्रिटिशांचं, आणि या उदाहरणाचा आपण विचार केला तर ब्रिटिश हे भारतात आले आणि भारतात येऊन त्यांनी आपलं वसाहत या ठिकाणी सुरू केली, लादली आपल्यावरती, आपल्याला वसाहती अंतर्गत त्यांनी ठेवलं. पण माणसाचा जर मूळ गुणधर्म बघितला आपण, माणसाचा मूळ गुणधर्म बघितला तर मनुष्य हा सदा सर्वदा एखाद्याच्या गुलामीखाली कधी राहत नाही. आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत त्याचं मूळ कारण आपण विचार करतो. भले विचार करण्याची पद्धती प्रत्येकाची वेगळी असेल, किंवा कुणाची ट्यूबलाईट लवकर पेटते कुणाची उशिरा पेटते असं असेल, पण ट्यूब पेटणार असते, कधी ना कधीतरी ती पेटते. आणि त्यामुळे होतं काय की मनुष्य हा सदा सर्वदा कधीही कुणाच्या गुलामीखाली राहत नाही. पण हे ब्रिटिशांनाही माहिती होतं. खरं तर ब्रिटिशांना हे खूप चांगल्या प्रकारे माहिती होतं की जर आपण या भारतामध्ये किंवा भारतासारख्या त्यांच्या ज्या वसाहती होत्या
त्या लोकांना जर सदा सर्वदा गुलाम बनवायचं असेल तर काय करावं लागेल, त्यांचे विचार कुंठित करावे लागतील. हा, त्यांना त्यांच्या विचारांना कुठेतरी, त्यांच्या मतीला कुठेतरी आपल्याला बांधावं लागेल. ते जर आपण करू शकलो तर या लोकांवर आपण सदा सर्वदा राज्य करू शकतो. पण हे झालं एका बाजूला. पण दुसऱ्या बाजूला आणखी एक मुद्दा त्यांना करणं गरजेचं होतं. ते म्हणजे असं की जर समजा भारतातल्या लोकांना असं कधी वाटलंच नाही की ते गुलामीत आहेत, तर मग ते कधी उठाव करणार नाहीत, ते कधीच आपलं राज्य किंवा आपला विरुद्ध कधी तिथे ते बंड करणार नाहीत. मग असं काय करता येईल की ज्याच्या माध्यमातून त्यांना असं वाटेल की अरे हे राज्य हे तुमचं आहे किंवा तुम्ही गुलाम नाही आहात. आणि मग त्यातून त्यांना सुचलेली सुपीक कल्पना कोणती, ती म्हणजे जेव्हा जेव्हा कधी राणी व्हिक्टोरिया राणी त्यावेळेस होती, ही युरोपमध्ये एखाद्या दरबारात जायचे किंवा दरबार भरायचा, युरोपमधले इतर राजे इतर राण्या ह्या सगळ्या एकत्र व्हायचे आणि एकत्र होऊन जेव्हा ते एकमेकांशी चर्चा करायचे तेव्हा ब्रिटनच्या राणीचं वलय हे फार वेगळं होतं. आणि त्याचं मुख्य कारण हे भारतच होता. का? कारण भारतातून ज्या पद्धतीने ते शोषण करत होते त्यामुळे. आणि जेव्हा जेव्हा राणी कुठे अशा पद्धतीने जायची तर ती सर्वात जास्त आयटीत फिरायची. आणि त्याचा सगळ्यात सुंदर उदाहरण म्हणजे काय, कोहिनूरचा हिरा. कोहिनूरचा हिरा जो तिच्या ताजमध्ये होता. आणि हा कोहिनूरचा हिरा त्या काळामध्ये सर्वात मोठा सर्वात नायाब असा तो हिरा. पण मग सगळे काय व्हायचं की जिलसी व्हायचे ना. फ्रान्सच्या राजाला जिलसी आहे, ऑस्ट्रियाच्या राजा राणीला जिलसी आहे या राणीची. आणि जेव्हा जेव्हा दरबारात हे जायचे तेव्हा तेव्हा इतर सर्वजण राणीकडे बघून असं म्हणायचे की राणीसाहेबा आज तुम्ही हे डोक्यावरती काय परिधान केलंय. ती म्हणायची काय परिधान केलंय, हा माझा मुकुट आहे, हा ताज आहे माझा. ते म्हणायचे नाही नाही आज आम्हाला काहीतरी वेगळं दिसतंय. हे म्हणजे काय वेगळं दिसतंय, हे ताजच आहे, सोन्याचा ताज आहे. ते म्हणायचे नाही ना, हे बघा लाल रंगाचं तुम्ही काहीतरी डोक्यावर घातलंय तुम्ही. ते म्हणायची लाल रंगाचं नाही आहे, हे गोल्डन आहे, हे सोन्याचं आहे. ते म्हणायचे नाही नाही हे लाल रंगाचंच आहे. लाल रंग कसला? बऱ्याच वेळानंतर मग लोक म्हणायचे, राजा राणी इतर जे होते ते म्हणायचे की अहो हे जे तुम्ही सोन्याचा मुकुट तुम्ही ज्याला म्हणताय ना तो सोनेरी रंगाचा नाहीये, तो लाल आहे. का? कारण त्या मुकुटावरती आणि मुकुटाच्या अवतीभोवती सगळं भारतीय लोकांचं रक्त लागलेलं आहे. हे रक्त लागलंय, रक्ताने माखलेला हा तुमचा मुकुट आहे. आणि तेव्हा तेव्हा राणीला पेच पडायचा की आता उत्तर काय द्यावं. कारण वास्तविक स्थिती ही होती की ते भारतीयांचं अतोनात शोषण करत होते. म्हणजे एक कवी असा म्हणतो की ब्रिटिश काय करायचे, गंगा नदीमध्ये स्पंज बुडवायचे आणि तो स्पंज थेम्स नदीमध्ये नेऊन ते रिता करायचे, म्हणजे प्रेस करून त्यातलं पाणी टाकायचे. याचा अर्थ काय, हे रूपक आहे. याचा अर्थ काय आहे की ज्या पद्धतीने ते शोषण करायचे, इथून पैसा इथून साधन संपत्ती घेऊन जायचे आणि तिकडे जाऊन ते वापरायचे. मग ही वास्तविक स्थिती होती. आता राणीला हा मुद्दा परतवून कसा लावायचा की आम्ही शोषण करत नाहीये. बघा, दोन मुद्दे दोन पेच प्रसंग राणीच्या समोर आता आले. पहिला की जी अवहेलना तिची करतायत लोक, ज्या पद्धतीने तिच्याबद्दल लोक बोलतायत की तुम्ही शोषण करताय आणि हा तुमचा मुकुट हा कसा आहे, रक्ताने माखलेला आहे. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा असा की भारतीय लोकांना काय करता येईल की ज्याच्यामुळे ते आपल्या विरुद्ध कधीच उठाव करणार नाहीत, त्यांना कसं पटवून देता येईल की ते गुलामीत नाहीयेत. आणि ह्या दोन्ही प्रश्नांची उत्तर मित्रांनो कशामध्ये शोधली माहित आहे ब्रिटिशांनी, ती म्हणजे नीतिमत्तेमध्ये, नैतिकतेमध्ये. त्यांनी नैतिकतेमध्ये याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला. आणि हे कसं शोधलं, तर त्यांनी एक सिद्धांत मांडला, नैतिक सिद्धांत मांडला. आणि तो म्हणजे व्हाईट मॅन्स बर्डन थिअरी, गोऱ्या माणसाच्या खांद्यावरचं ओझ मराठीमध्ये. आणि ही थिअरी अशी होती की ज्याच्यानुसार ते म्हणाले जगभरातल्या राजा राण्यांना आणि त्याचबरोबर भारतातल्या लोकांना सुद्धा की हे बघा आम्ही भारतात काही आम्हाला आनंद होतोय म्हणून नाही आलो, उलट आम्ही भारतात आलोय ते तुमचा विकास करण्यासाठी. कारण भारतातले लोक जे तुम्ही आहात हे सगळे कसे आहात, हे असभ्य आहात, हे रानटी आहात. ह्या असभ्य लोकांना सभ्य बनवण्यासाठी आम्ही आलोय, रानटी लोकांना माणसात आणण्यासाठी आम्ही आलोय.
तुम्ही जे मागास राहिलेले आहात तुम्हाला पुढारण्यासाठी आम्ही आलोय. अजूनही तुम्ही अंधकारमय युगामध्ये राहताय, तुम्हाला ज्ञानाच्या प्रकाशामध्ये आणण्यासाठी आम्ही आलोय. आणि हे आमच्यावरचं ओझ आहे. आणि का म्हणू नये त्याने? मग ते उदाहरण द्यायचे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे. ते काय करायचे? वेगवेगळ्या प्रकारे उदाहरण द्यायचे. ते उदाहरण काय द्यायचंय? जिथे तुम्ही स्त्रीला जिवंत जाळता तुम्हाला कसं सभ्य म्हणावं? धन मिळावं म्हणून तुम्ही मुलाबाळांना ज्यांचा गळा चिरून मारता, नरबळी देता, तुम्हाला कसं सभ्य म्हणावं? अजूनही आजारी पडल्यानंतर व्यक्ती तुम्ही अजूनही नारळ ओवाळून टाकता, उदबत्तीचा अंगारा लावता, तुम्हाला कसं सभ्य म्हणावं? कसं विकसित म्हणावं? हे ते सांगायचंय. पण बघा ते किती शिताफीने त्यांनी हा मुद्दा सोडवलाय. आणि तो म्हणजे त्यांच्या साम्राज्यवादाला, वसाहतवादाला त्यांनी नैतिकतेची झालर जोडली आहे. पिक ऑफ ऑल साडीला करतात माहितीये. तसं त्यांनी काय केलं? त्या साम्राज्यवादाला पिकोफॉल लावला. कशाचा? नैतिकतेचा. की जेणेकरून भारतातले लोक म्हणू नये अरे तुम्ही शोषण करणारे आहात, उलट लोक म्हणायला लागले तुम्ही तर मायबाप आहात. आणि हे यशस्वी झाले ते जगभरामध्ये आणि भारतात सुद्धा. आणि म्हणून तर 150 वर्ष किमान त्यांना भारतावरती साम्राज्य टिकवता आलं. नैतिकता, नैतिकतेच्या शिवाय हे होत नव्हतं, होऊ शकत नव्हतं. मित्रांनो आणखी एक उदाहरण, ते म्हणजे श्रीमती इंदिरा गांधीजींचं आहे. आताच बांगलादेशमध्ये त्या प्रसंगावरती आपण याचं उदाहरण बघू शकतो. पुन्हा एकदा बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीने हसीना यांना पाय उतार व्हावं लागलं. का उतार पाय उतार व्हावं लागलं? बघा लक्षात घ्या, निवडणुका झाल्या का? नाही. निवडणुकीमध्ये त्या पराभूत झाल्यात का? नाही. बरोबर ना? लोकांनी उठाव केला, मान्य आहे, हिंसाचार पसरला, पण लोक जे हिंसाचार करणारे होते त्याच्यापेक्षा किती प्रत्येक पटीने जास्त प्रभावी आणि प्रबळ त्यांची स्वतःची सेना आहे, पोलीस आहे. त्याच्या आधारे ते ह्या लोकांना सरळ चिरडून टाकू शकले असते, मारू शकले असते. पण मुद्दा त्यांना हा कळला होता, हा समजला होता हसीना बेगम यांना, की सत्तेवर राहण्याचा नैतिक आधार मी गमावलेला आहे. जर लोकांनाच मी नको असेल तर तो नैतिक आधार मी गमावलेला आहे. जेव्हा मतदानाच्या माध्यमातून लोक निवडून देतात एखाद्या व्यक्तीला पंतप्रधान म्हणून, तेव्हा याचा अर्थ काय असतो? त्याच्या पाठीमागे लोकांचं नैतिक, त्यांना पाठबळ मिळतं की नाही तुम्ही आमच्यावरती शासन करा, आमचं तुम्हाला समर्थन आहे. आणि ते नैतिक पाठबळ हे पंतप्रधान होतं. पण नैतिक पाठबळ नाहीये, शेवटी त्यांना पाय उतार व्हावं लागलं आणि पुन्हा शेवटी जीवाच्या भीतीपोटी त्यांना देश सोडावा लागला. पण तुम्हाला माहितीये का, जेव्हा बांगलादेशची निर्मिती झाली आणि श्रीमती इंदिरा गांधीजी, स्वर्गीय इंदिरा गांधीजी यांनी बांगलादेशचं युद्ध सुरू केलं, तेव्हा मित्रांनो खूप चांगली संधी मिळाली त्यांना. हे बांगलादेशचं युद्ध आणि ह्या सगळ्या गोष्टी की ज्याच्या माध्यमातून पश्चिमेकडे आणि पूर्वेकडे दोन्हीकडे पाकिस्तान, हा पाकिस्तान इतर शत्रू राष्ट्रांसोबत पण हात मिळवणी करतोय, स्वतःही शत्रू आहेच, याला कमकुवत करायचं असेल तर याचे दोन तुकडे केले पाहिजेत, याचं सामर्थ्य कुठेतरी कमी केलं पाहिजे. मग काय आयती संधी मिळाली बांगलादेशमध्ये, बांगलादेश मुक्ती लढा सुरू झाला. आणि ह्या मुक्ती लढ्याला भारत सरकारने उघड उघड समर्थन केलं नाही, आपण समर्थन केलं नाही. इंदिरा गांधीजींनी जगभरामध्ये एक नरेटिव्ह पसरवला, एक नरेटिव्ह असा पसरवला, बघा म्हणजे जेव्हा बांगलादेशमध्ये मुक्ती लढा सुरू आहे तो जवळपास 1965 पासून ते सुरू होतोय आणि 1971-72 मध्ये हे सगळं घडून येत आहे, येते ना. हा सगळा काळ जो आहे भारत शांत आहे, पण तो शांत राहून काय करतोय? तो तयारी करतोय, या युद्धाची तयारी करतोय. पण युद्ध हे थेट तुम्ही जेव्हा करता तेव्हा सगळं जग तुमच्या विरोधात उभं राहतं. आज इस्रायलने गाझावरती अटॅक केला, गाझावरती लोकांवरती तिथे अनेक अनविनीत अत्याचार ते केलेले आहेत. पण जर इस्रायलचा जर आपण गेल्या वर्षीच्या ऑक्टोबर मधला विचार केला, ज्यावेळेस हमासच्या अनेक आतंकवाद्यांनी इस्रायलमध्ये घुसून 1,000-2,000 लोकांना मारलं आणि मग इस्रायलने अटॅक केला, तेव्हा जग शांत होतं. का? कारण इस्रायलची नैतिक बाजू मजबूत होती, कारण युद्ध त्यांनी छेडलं नव्हतं. त्यांची नैतिक बाजू होती ती म्हणजे यांनी युद्ध छेडलंय, आमच्या लोकांचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही आमची आहे, ती कायदेशीर जबाबदारी आहे, घटनात्मक जबाबदारी आहे आणि ती नैतिक जबाबदारी सुद्धा आहे. ते नैतिक ठरलं. पण एक वर्ष आज होत आलेलं आहे तरी सुद्धा गाझापट्टीवर ज्या पद्धतीने ते अत्याचार करतायत ते मात्र मग आता कुठेतरी अनैतिक वाटायला लागलं.
हा नैतिक आणि अनैतिकचा आंतरराष्ट्रीय संबंधातला खेळ बघा कसा आहे तो लक्षात घ्या. मग इंदिरा गांधीजींनी तसं नाही केलं की डायरेक्ट अटॅक केलाय, नाही. इंदिरा गांधीजींनी काय केलं, मधले 3-4 वर्ष त्यांनी ह्या संधीचा फायदा करून घेतला. त्यांना युद्ध करायचंच होतं, पण युद्ध कसं करायचं होतं, नैतिकतेने करायचं होतं. म्हणजे कसं केलं, तर जेव्हा बांगलादेशमध्ये मुक्ती लढा सुरू झाला, पूर्व पश्चिम पाकिस्तानने आर्मी तिथे आणली, मार्शल लॉ पुकारला, लोकांना मारायला सुरुवात केली, लोक पळायला लागली, लोकांनी स्थलांतर केलं भारताकडे. आजचा आपला जो बंगाल आहे, त्रिपुरा आहे, आसामची प्रदेश आहे, या सगळ्या प्रदेशामध्ये बांगलादेशमधली प्रचंड लोक यायला लागली. आणि त्याचा नेमका फायदा इंदिराजींनी उठवला, आणि तो म्हणजे की या सर्व बांगलादेशीय आश्रितांचा जी संख्या वाढत चाललेली आहे, ही संख्या आमच्या देशाच्या अंतर्गत सुरक्षेसाठी आणि बाह्य सुरक्षेसाठी मोठा धोका उत्पन्न करत आहे, क्रमांक 1. क्रमांक 2, अनेक वर्ष शांततेच्या मार्गाने प्रश्न सोडवा हे म्हणून सुद्धा हा प्रश्न सुटत नसेल तर अशा वेळेस एकच पर्याय राहतो, आणि ते म्हणजे युद्ध. आणि हे जगाला त्यांनी मेसेज पोहोचवलाय. आणि जेव्हा जेव्हाला हे माहिती आहे, गेली 4-5 वर्ष भारत हे प्रयत्न करत होता, नाही झालं, आता भारताच्या स्वतःच्या सुरक्षेवर चिंता निर्माण झाली आहे, तर भारताचा तो नैतिक अधिकार आहे, अटॅक केलं, जग शांत आहे. मग नंतर अमेरिका आली धावून, पण ते नंतरचा भाग आहे. पण आपल्याला पहिला मुद्दा तरी किमान जग शांत आहे मोस्ट ऑफ दिम. पण ते शांत का राहिलं? बांगलादेशचं युद्ध हे भारताने नैतिकतेच्या आधारावरती सुरू केलं. आपण घुसपेट नाही केली, आपण स्वतः होऊन आक्रमण नाहीये, आपलं स्वतःचं आक्रमक धोरण नाहीये, आपल्या स्वतःच्या संरक्षणासाठी आपण ते केलं. ही त्याला नैतिकतेची पुन्हा झालर आहे, लक्षात घ्या. हा नैतिकतेचा मुद्दा आहे. हे राजकारणामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरती, हे सर्व स्तरावरती आहे. प्रत्येक कुटुंबामध्ये भारतासारख्या देशात किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपण जर विचार केला तर WHOचा दर्जा आहे. कशाला? डोमेस्टिक व्हायलन्सला. कसला? एपिडेमिकचा. म्हणजेच ज्या पद्धतीने कोरोनाची लाट होती, या कोरोनाला जो दर्जा दिला होता महामारीचा, तशा प्रकारे WHOने या महिलांप्रती होणाऱ्या हिंसेला महामारीचा दर्जा दिलेला आहे. जागतिक स्तरावरती ज्या पद्धतीने महिलांप्रती होणारी हिंसा आहे ती घडतीये, आणि ती कुटुंबाच्या बाहेर सार्वजनिक ठिकाणी तर होतेच, पण कुटुंबाच्या आत पण होते. पण सार्वजनिक ठिकाणी जेव्हा ती होते तेव्हा त्याच्या विरोधात आपण वर्तमानपत्रात आवाज उठवतो, शासन त्याबद्दल कायदे करतं, शासन त्याबद्दल वेगवेगळ्या प्रकारे प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न करतं, पण जी कौटुंबिक हिंसा आहे याच्याबद्दल मात्र प्रश्न संवेदनशील बनतो. समजा एखादा नवरा आहे, एखाद्या बायकोला मारतोय, घराच्या बाहेर भांडण चालू आहे त्यांचं, आणि तेवढ्यामध्ये तू गेलास आणि तू म्हणालास अरे अरे का मारताय, सोड रे बाबा हे सोड असं, तर तुला नवरा काही बोलणार नाही, नवऱ्याच्या अगोदर तुला बायकोच बोलेल काय, अय जाणार रस्त्यांनी म्हण, तुला काय करायचंय, ओ सुरू करा. म्हणजे काय, ती मार सहन करते आणि दोघांचं वाक्य एकच असतं, काय हे आम्हाला अंदर का मामला आहे, हा आमचा अंतर्गत मामला आहे, हा आमचा कौटुंबिक वाद आहे, तुम्ही वाटसुरू आहात, तुम्ही निघून जा, आमच्यात पडू नका. पण मित्रांनो हे लक्षात घ्या की जेव्हा पत्नी एक व्यक्ती आहे, पती हा एक व्यक्ती आहे, दोघांना समान अधिकार आहेत, पण त्यावेळेस पती मात्र हर एक बाजू करता हर एक बाबीवरती पत्नीला सतत मारत असतो, सतत मारहाण करत असतो. पण ह्या मारहाणीच्या विरोधात ना त्या मुलीचे आई वडील काही बोलतायत, ना त्या मुलीसाठी समाज उठून कुठे उभा राहतोय, नाही बोलत तो. आणि तो का बोलत नाही, आणि पतीचा हात उचलतो कसा पत्नीला मारण्यासाठी का? कारण मित्रांनो या पाठीमागे सुद्धा या भारतीय समाजातली जी नैतिकता आहे, त्या नैतिकतेचे जे वेगवेगळे आयाम आहेत ना, हे कारणीभूत आहेत. कारण पतीने पत्नीला मारहाण करणं हे नैतिक मानलं गेलं भारतामध्ये. म्हणजे आपल्याकडे मराठीत एक म्हण सुद्धा आहे, काय, पावसाने झोडपलं, राजाने दंडित केलं आणि पतीने मारहाण केली तर न्याय कुणाकडे मागायचा? प्रचंड पाऊस पडला तर जाणार कुणाकडे, इंदिराकडे? कुणाकडे जाणार? नाही जाऊ शकत. राजा तसाच असायचा निरंकुश, आणि इथे पती सुद्धा. आणि मनुस्मृतीमध्ये सुद्धा हेला नैतिक म्हणून नैतिक बनवलं. ह्याला कसं?
मनुस्मृतीमध्ये ते म्हणतात की पती आपल्या पत्नीच्या शिर आणि वक्ष या दोन भागांना सोडून इतर सर्व ठिकाणी मारहाण करू शकतो. म्हणजेच काय केलं, ह्या समाजाने त्याला नैतिक बनवलं आणि म्हणून तो मारहाण करतोय. बघा कसे मुद्दे आहेत, किती क्लिष्ट मुद्दे आहेत, पण सगळं कशाच्या भोवती फिरतंय, नैतिकतेच्या. आणि म्हणून पती जेव्हा मारहाण करतो तेव्हा त्याला असं वाटत नाही मी काहीतरी अनैतिक कर्तव्य करतोय. उलट तो बरस मारहाण केल्यानंतर शेवटी म्हणतो, माझं प्रेम आहे तुझ्यावर, मी दुसऱ्या कुणाला मारतो का? नाही ना, का नाही मारत? अरे त्याच्यावर प्रेम नाही माझं, फक्त कुणावर आहे? तुझ्यावर. कळतंय, हे करू शकतो तो, त्याचा हात उचलू शकतो. हे किल्लारीचं उदाहरण आपण घेतलं होतं. मग किल्लारीच्या उदाहरणामध्ये आपण बघितलं तर तेच झालं. आणि सर्वत्र जेव्हा जेव्हा काही आपदा येतात, जेव्हा जेव्हा कुठे ह्या प्रसंग निर्माण होतात मित्रांनो, की जिथे लोक मेलेले आहेत, काही पोलीस कर्मचारी आहेत, काही स्वयंसेवक आहेत जे मदत करायला जातात, आणि मदत करायला गेल्यानंतर सुद्धा जेव्हा त्यांच्या समोर मृतदेह पडलेला आहे, पण त्या बाईच्या गळ्यामध्ये 20 तोळ्याचं, 50 तोळ्याचं, अगदी 20 ग्रामचं म्हणा, गळ्यात सोन्याचं डोरलं आहे. आणि तेव्हा याच्या मनामध्ये प्रश्न येतो, बाई तर मेली, कुटुंब तर काढलं गेलंय, काय करायचं? असे उचलून टाकतील चितेमध्ये, असे उठून टाकतील त्या खड्ड्यामध्ये, तेवढंच मी काढून घेतलं तर काय करणार? काढून घेणार, काढून घेणार. असे चाललंय ना, वायात चाललंय, जमिनीतच चाललंय, ते घ्या काढून. नको, अहो कुटुंब बर्बाद झाले, आता संपलंय, सोनं काढून घ्या, पैसे कुठे सापडले काढून घ्या, काही वस्तू काढून घ्या. शेख हसीना यांच्या घरामध्ये जेव्हा लोक घुसली तेव्हा ते सगळे घेऊन गेले, बऱ्याच जण ते शिळी पण घेऊन गेले, कोणी ससा घेऊन जाते, कोणी शिळी घेऊन जाते, कोणी त्यांची पांघरायची ब्लँकेट घेऊन जात आहे, ते पॉट घेऊन गेलं. हा, घेऊन गेलं का नाही? का राजरोसपणे आणि अगदी हसत हसत. आणि इथे मात्र मन धजावते का त्या घरातली एखादी वस्तू घेऊन जायला? मन धजावते का त्या बाईच्या अंगावरचं सोन्याचं काही डोरलं काढून घ्यायला? मन धजावतंय का एखादी वस्तू आपल्या खिशात घालून घेऊन जायला? गुपचूप काय आडवं येतंय? नैतिकते, नैतिकतेची बंधन आडवी येतात, काय योग्य काय अयोग्य. शेख हसीना यांच्या घरातून घेऊन जाताना तिथे मात्र त्याला योग्य वाटायला लागलं. का? हो, कारण हिने आमचं शोषण करून घेतलंय, घेऊन जाऊया, हे अनैतिक नाहीये. पण इथे बाईच्या अंगातलं मंगळसूत्र काढून घ्यायचं तर ते अनैतिक वाटायला लागलं. सगळा खेळ कशाचा आहे? नैतिक आणि अनैतिकतेचा आहे. मित्रांनो, हा अशा प्रकारे ना इतका इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे की तो सतत तुम्हाला तुमच्यातला माणूस जागा करण्याचं काम करतो. कारण माणूस हा सतत संघर्षामध्ये असतो, सतत माणूस हा संघर्षामध्ये, आपण जे आहोत ना सतत संघर्षामध्ये असतो. आपला संघर्ष सुरू आहे सतत कुणासोबत, तर तो म्हणजे आपला संघर्ष सुरू आहे हे म्हणजे आपण मनुष्य, आणि आपला संघर्ष सुरू आहे आपल्यातल्याच प्राण्यासोबत, स्वतःसोबतच आहे जसं विद्यार्थी म्हणत होते, स्वतःसोबतच आहे. पण स्वतःसोबत म्हणजे कसा? आपल्या प्राण्यासोबत. मनुष्य एकाच वेळेस मित्रांनो त्याच्या दोन बाजू आहेत, एक आहे सामाजिक, एक आहे सामाजिक आणि दुसरी आहे नैसर्गिक प्राण्याची. प्राणी बघा कसे स्वतःचं संरक्षण, फक्त स्वतःचं अन्न, स्वतःचं अस्तित्व याच्याबद्दल काम करतात. तो कसा आहे? स्वार्थ आहे. आणि तो कसा आहे? बेसिक इन्स्टिंक्ट आहे, ॲनिमल इन्स्टिंक्ट म्हणतात त्याला. त्यामुळे घरात तुम्ही कितीही चांगला कुत्रा पाळला, लहानपणापासून पाळला, पण जर एका मर्यादेच्या पलीकडे तुम्ही त्याला टॉर्चर करायला गेला आणि त्याला जेव्हा वाटलं अरे माझं अस्तित्व धोक्यात आहे, तुमच्या अंगावर येतं. कुत्र्यापेक्षा लवकर अंगावर कोण येतं? मांजर. डायरेक्ट गळा पकडतं. प्राणी. राज ठाकरे यांच्या पत्नी आय थिंक शर्मिलाताई बहुतेक, ज्या पद्धतीने कुत्र्यांनी त्यांच्या अंगावरती, त्यांची कुत्री भली मोठी मोठी कुत्री घरात केली, अंगावरती ती धावून गेली, सर्जरी करावी लागली, बरेच दिवस त्या हॉस्पिटलमध्ये होत्या. शेवटी काय आहे? प्राणी. आपल्यामध्ये प्राणी आहे मित्रांनो, या प्राण्यासोबत आपला सतत संघर्ष आहे. आणि म्हणून जेव्हा
तीन वर्षाच्या मुलीवरती जेव्हा एखादा नराधम म्हणतो आपण त्याला, तीन वर्षाच्या मुलीवरती जेव्हा तो बलात्कार करण्याचा प्रयत्न करतोय, मग अशा वेळेस आपण काय म्हणतो, याच्यातला माणूस नाही याच्यातला प्राणी जागा झाला होता. पाशवी. बऱ्याच वेळेस तर आपण असंही म्हणायला लागतो की अरे प्राणी सुद्धा असं वागणार नाहीत, असं वागतो हा. आणि त्यामुळे या माणसातला जो प्राणी आहे त्या प्राण्याला सतत दाबून ठेवणं आणि त्याचबरोबर माणसातला माणूसपणा, माणुसकी याला सतत वाढवत राहणं हे समाज करत राहतो आणि आपला संघर्ष तिथेच चालू असतो, आपल्यातला माणूस आणि आपल्यातला प्राणी या दोघांमध्ये सतत. मग हा प्राणी कसा जागा होतो, तर वेगवेगळ्या प्रकारचे जे काही षडरिपू आहेत, काम, वासना, लोभ, मत्सर, हेवा, राग, द्वेष यासारखे ज्या बाबी आहेत ना, ह्या सतत आपल्याला माणूस नाही प्राणी म्हणून ठेवण्याचं काम करत असतात. आणि याच्यावरती जो विजय प्राप्त करतो तो जीन जैन, याच्यावर जो विजय प्राप्त करतो त्याला कैवल्य ज्ञान प्राप्त होतं, गौतम बुद्ध. याच्यावरती जो विजय प्राप्त करतो तो IAS होतो, तो डेप्युटी कलेक्टर होतो. हे लक्षात घ्या. प्रत्येक वेळेस आपल्या साधनेमध्ये हे असे काम भावना, काही वासना, काही द्वेष, काही लोभ, काही हेवा, काही मत्सर आपल्या समोर सतत येत राहतात. पण न ढळता जो सातत्याने फक्त माझ्या समोरचं पुस्तक, मी अभ्यास, ही साधना जो करतो तो पुढे जातो. कारण हा सतत आपल्यामध्ये काय करत असतो, बाहेर येण्याचा प्रयत्न करतो. आपला संघर्ष सुरू आहे. आणि मित्रांनो, हा जो संघर्ष आहे, या संघर्षामध्ये हे मनुष्य हा जिंकला पाहिजे. आणि तर जर तो जिंकला तर तो नैतिकतेच्या आधारावरतीच जिंकू शकतो, नैतिकतेच्या आधारावर. आणि ते जिंकण्यासाठी समाज आपल्याला जे मार्गदर्शन करतो ते शास्त्र म्हणजे नीतीशास्त्र आहे. आपल्यातला माणूस टिकून ठेवण्याचं, वाढवण्याचं, त्याला आणखी प्रोत्साहित करण्याचं काम, याला दडपण्याचं जे प्राप्त जे ज्ञान आहे, जे मार्गदर्शन आपल्याला मिळतं ते म्हणजे नीतीशास्त्रातून मिळतं. समजतंय? हा तो नीतीशास्त्राचा मुद्दा आहे. मग आणखी याला थोडक्या स्वरूपात मी समजावून सांगतो की नक्की काय आहे. बघा, एथिक्स. एथिक्स हा मूळ इंग्रजी शब्द आहे. तो आला एथिका या शब्दापासून. एथिका आणि एथिका शब्दाचा अर्थ होतो शब्दशः, बर का, तो म्हणजे घेऊन जाणे, घेऊन जाणे असा याचा मूळ शब्द होतो, अर्थ होतो. काय होतो? घेऊन जाणे. आता बघा, या एका शब्दामध्येच आपल्या सगळ्या विषयाचं सार दडलंय. एवढे तीन चार मुद्दे जरी आपण लक्षात ठेवले तरी सुद्धा आपल्याला हे संपूर्ण नीतीशास्त्र समजून जाईल. काय करायचे, काय नाहीये हे सगळं कळेल. पीटर सँडर्स नावाचे नीतीशास्त्रामधले खूप नावाजलेले विचारवंत आहेत आणि त्यांनी ही परिभाषा आपल्याला त्या ठिकाणी दिलेली की नक्की ते काय अर्थ होतं त्याचा. ओके, बघूयात मग याचा अर्थ समजून घेऊयात. बघा, पहिला, घेऊन जाणे कोणाला. हा पहिला मुद्दा, कोणाला, कोणाला घेऊन जाणे. हा ते म्हणजे मानवाच्या ऐच्छिक कर्माला. लक्ष द्या, फक्त समजून घ्या, मानवाच्या ऐच्छिक कर्माला घेऊन जाणे. नाही ना, मानवाच्या ऐच्छिक कर्माला. याच्यामध्ये दोन मुद्दे आहेत. एक, कुणाला घेऊन जाणे, मानवाला घेऊन जाणे. दुसरं, मानवाच्या परत आणखी मायक्रोमध्ये कर्माला घेऊन जाणे. कुठल्या कर्माला? ऐच्छिक कर्माला. नीतीशास्त्रामध्ये फक्त ऐच्छिक कर्मांचाच विचार केला जातो, अनैच्छिक कर्माचा विचार केला जात नाही. हे लक्षात घ्या. म्हणजे एक उदाहरण आपण बघूयात तसं की जर समजा एखादा गुलाम आहे,
थोडस गुलामगिरीच्या कालखंडात जा. आणि तो गुलाम आहे, आणि त्या गुलामाला जगण्याचाही अधिकार नव्हता, विवाहाचाही अधिकार नव्हता अगदी मूळ स्वरूपात. आणि जर त्याचा मालक त्या गुलामाला एखादं कृत्य करण्यासाठी भाग पाडतोय, तर तो गुलाम ते कृत्य किंवा ते कर्म स्वतःच्या इच्छेने पार पाडतोय का? समजा त्याला त्याने सांगितलं की तू त्याला मार, आणि तो त्याला मारण्यासाठी निघाला, त्याने मारलं सुद्धा, समजा दुसऱ्या गुलामाचा खूनही केला पहिल्या गुलामाने, ओके केला, पण त्याला ते करायला भाग पाडलं मालकाने, इथे अनैतिक कोण वागतंय? पहिला मुद्दा अगोदर मुळात जाऊया. इथे मारण्यास सांगितलं, मारण्यास तो सांगूही शकत होता, मारण्यास सांगू शकत नव्हता. मालक जो आहे, मालकाला स्वातंत्र्य होतं का नाही? मालकाने सांगितलं मार, मालक हे सांगू शकत होता नको मारू, पण गुलामाला असं स्वातंत्र्य होतं का? आहे नाहीच आहे, त्याला ते स्वातंत्र्यच नाहीये. त्यामुळे जे सांगण्याचं काम आहे मालकाचं ते कसं आहे? ते ऐच्छिक आहे. ऐच्छिक म्हणजे काय? ऐच्छिक म्हणजे स्वातंत्र्य असणं, स्वातंत्र्य असणं, ते ऐच्छिक असतं. तसं स्वातंत्र्य त्या गुलामाला होतं का? नाही. मग नीतिमत्तेमध्ये काय येतं? ऐच्छिक कर्म येतं. म्हणजेच काय करावं, काय करू नये, काय योग्य, काय अयोग्य, या संदर्भात मूल्यमापन आपण मालकाच्या कृतीचं केलं पाहिजे ना की गुलामाच्या, कारण गुलामाच्या हातात ते नाहीच आहे. बऱ्याच वेळेस कर्म जे आहे ते ऐच्छिक नसतं. आता काही उदाहरण बघायचं आपण म्हणलं तर, लहान मुलं आहे, अगदी लहान मुलं आहे, 1 वर्षाचं 2 वर्षाचं लहान मुलं आहे, आणि समोर गणपतीची आरती आहे, आणि समोर ताट भरलेला आहे पेड्यांनी, हा ते आपलं त्याला वाटलं, तोंडाला पाणी सुटलं, गेलं आणि त्याने ते खाल्लं, ओके. तर त्याने जे केलं तर ते अशा अवस्थेत नाहीये की ते त्याला समजेल काय योग्य काय अयोग्य. त्याने जे केलं ते त्याने काय केलं, केवळ स्वतःची जी तृष्णा आहे ती तृष्णा, मला हे पाहिजे, या पोटी त्याने ते केलं. तिथे त्याला हे मी करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे याचं अजून भान नाहीये, आणि म्हणून तिथे तो न्याय निवडा होऊ शकत नाही, ते ऐच्छिक आहे का अनैच्छिक आहे. पण उद्या तुम्ही काय झालात? जिल्हाधिकारी झालात, आणि जिल्हाधिकारी झाल्यानंतर तुमच्या हातामध्ये एक भलं मोठं कॉन्ट्रॅक्ट द्यायचं आहे. हे कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी काही लोकांनी टेंडर भरलं. तुम्हाला माहितीये की अरे ह्या टेंडरमध्ये 2 टेंडर आहेत खूप चांगली आहेत, पण बाकीची 2 टेंडर मात्र फारशी काही दर्जेची नाही आहेत. पण ज्यांनी, ज्यांचा दर्जा नाहीये ज्या टेंडरचा, ती लोक येऊन तुम्हाला मात्र काय करतात? मिठाई देतात. आता हे तुमच्यावर आहे ना, घ्यायची मिठाई का नाही, हे कसं आहे? ऐच्छिक आहे. मित्रांनो, नीतीशास्त्रामध्ये ऐच्छिक कामाचाच विचार केला जातो आणि ऐच्छिक कर्माचाच विचार केला जातो. मग नीतीशास्त्र काय करतं? घेऊन जात कोणाला? मानवाच्या ऐच्छिक कर्माला. पुढे बघा दुसरा मुद्दा, तो म्हणजे कुठे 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 घेऊन जात ते, हा ते म्हणजे वाईट मार्गाकडून, वाईट मार्गाकडून सन्मार्गाकडे, वाईट मार्गाकडून सन्मार्गाकडे घेऊन जात. नीतीशास्त्र हे मानवाच्या कर्माला म्हणजे आपल्या कार्याला वाईट मार्गाकडून सन्मार्गाकडे घेऊन जातं, वाईट कामाकडून चांगल्या कामाकडे घेऊन जातं, ते काम करतं. तिसरं, कसं घेऊन जातं? कसे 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 घेऊन जाते? तर आपल्याला मार्गदर्शन करून की काय उचित आहे आणि काय अनुचित आहे, काय योग्य आहे व काय अयोग्य आहे, योग्य व अयोग्यतेच्या, योग्य व अयोग्यतेच्या बाबत मार्गदर्शन करून ते आपल्याला घेऊन जात. काय योग्य आहे काय अयोग्य आहे याचं मार्गदर्शन ते करून आपल्याला घेऊन जात. आणि आणखी एक महत्वाचा शेवटचा मुद्दा, ते म्हणजे
का, कशासाठी हे सगळं? तर ते म्हणजे आणि याच्यातून काय साध्य होतं, का आणि काय साध्य होतं, तर ते म्हणजे व्यक्तिगत हित, वैयक्तिक हित, वैयक्तिक, अरे एक मिनिट, वैयक्तिक हित व सामाजिक हित, वैयक्तिक हित व सामाजिक हित यामध्ये संतुलन साधण्यासाठी, यामध्ये संतुलन साधण्यासाठी. बघा, नीतीशास्त्राची डेफिनेशनच तुम्हाला याच्यातून मिळते. आता वैयक्तिक हित व सामाजिक हित याचं संतुलन साधण्यासाठी. मित्रांनो, आपला आजचा जो संघर्ष आहे ना, म्हणजे केवळ आपला नाही बरं का, आपल्या सगळ्याच मानवी समाजाचा, तर तो प्रत्येक जण काय करतोय, वैयक्तिक हित महत्वाचं आहे का सामाजिक हित महत्वाचं आहे, काय करू, कशा पद्धतीने करू. अगदी आपल्या दररोजच्या आयुष्यामधली सुद्धा आपण उदाहरणं घेऊ शकता, मोठ्या प्रमाणावरचे सुद्धा तुम्ही उदाहरणं घेऊ शकता. कि बघा, समजा मान्य, मी माझ्या घरातलं जे काही पाणी आहे, तर ते पाणी हे मोरीमध्ये सोडलं पाहिजे आणि मोरीतून पाणी हे बाहेर पुढे वाहत गेलं पाहिजे, बरोबर. पण काय, ती मोरी मला बुजवायची, ती बुजवल्याशिवाय मला माझा तिथे कट्टा वट्टा असतं की आपला तो बांधता येत नाहीये, आणि मला ती जागा पाहिजे, मला ती जागा पाहिजे का, कारण मला माझी गाडी लावायची, जागाच नाही दुसरीकडे. मी आपण गावातलं उदाहरण घेऊया, मग घरासमोरची काय करतो, हा मोरी जी ग्रामपंचायतने बांधलेले बुजवून टाकली, टाकली बुजवून, आता झालं काय, याच्याही मोरीतलं पाणी पुढे रस्त्यावर व्हायला लागलं, याने बंद केली म्हणून बाकीच्यांचे पाणी तिथंच तुंबायला लागलं. लक्षात घ्या, काय करायचं आणि कसं करायचं. दुसरा मुद्दा, जर समजा एखादा वाहतुकीतून जातोय किंवा चाललाय, गाडीवर चाललाय, बाईक मध्ये चाललाय, हे हो तुला जायचंय लवकर, बरोबर आहे, मान्य आहे, पण त्यासाठी लवकर निघालं पाहिजे, पण झाला उशीर, उशीर झाला तर ज्या पद्धतीने हा हॉर्न वाजवतोय काय करायचं. हॉर्न वाजवतोय का, कारण ह्याला घाई आहे दुसऱ्यांना सांगायचंय पटकन बाजूला सरका, पण त्या हॉर्न मधून ज्या पद्धतीने पोल्युशन होत जाते त्याचं काय. मला मान्य आहे की आज तुमच्याकडे पैसा आहे, तुम्ही गाड्या घेऊ शकता, मग तुम्ही गाड्या घेऊन जाणं हे तुमच्यासाठी कम्फर्टेबल गोष्ट आहे, पण त्याच्यातून होणारं प्रदूषण आणि त्या प्रदूषणातून निर्माण होणाऱ्या समस्या, मग हा प्रश्न पुढे येतोय की ह्या सामाजिक प्रश्नाकडे लक्ष देऊ का वैयक्तिक प्रश्नाकडे लक्ष देऊ. मला माहिती आहे की आदिवासी पट्ट्यामध्ये काम करायला कोणी जात नाही, मराठवाड्यामध्ये विदर्भामध्ये कुणालाच पोस्टिंग नकोय का, कारण आमचे अधिकारी मित्र असं म्हणतात की जर आम्ही तिकडे गेलो तर आमच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचं काय, माझ्या कुटुंबाचं काय. पण हा कोण आहे, हा आय एस ऑफिसर आहे, हा डेप्युटी कलेक्टर आहे, काय म्हणून गेलाय, जॉईन काय झालाय, लोकसेवक. मग लोकसेवक म्हणून तुम्ही जॉईन झालाय तर समाजाचं हित हे अधिक महत्वाचं आहे, पण तिथे काय होतं, वैयक्तिक हित आडवं येतं. आणि म्हणून वैयक्तिक हित की सामाजिक हित, बघा याचे काही मुद्दे ठरतात. वैयक्तिक हित विरुद्ध सामाजिक हित, वैयक्तिक हित हे मोठं असलं पाहिजे सामाजिक हितापेक्षा, वैयक्तिक हित हे कमी महत्वाचं मानलं पाहिजे सामाजिक हितापेक्षा. का, वैयक्तिक हित आणि सामाजिक हित या दोघांचं संतुलन साधलं पाहिजे. जर चार ऑप्शन आपल्याकडे असतील तर यातला कुठला ऑप्शन तुम्हाला योग्य वाटतो, वैयक्तिक हित आणि सामाजिक हित. म्हणजे असं की घरादारावरती तुळशीपत्र ठेवून आपल्याला समाजाची सेवा नाही करायची,
आयएएस ऑफिसर आहात, तुम्ही डेप्युटी कलेक्टर आहात, हे अपेक्षा नाहीये तुमच्याकडून की घरादारावरती तुळशी पत्र ठेवा आणि तुम्ही समाजाचा सेवा करा. आज तुमचा विचार करू आपण. ती परिस्थिती वेगळी होती जेव्हा स्वातंत्र्य संग्रह संघर्षामध्ये हे करणं गरजेचं होतं. आपल्या अनेक समाजसुधारकांनी ते केलं सुद्धा, त्यांनी वैयक्तिक हितापेक्षा महत्व मानलं सामाजिक हिताला, त्यांनी केलं सुद्धा. पण आपण सर्वसामान्यांचा विचार करूया, आपण प्रशासकीय अधिकाऱ्यांचा विचार करूया, कारण आपला हा विषय आपल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या संदर्भात पाहायचा आहे ना. प्रॅक्टिकल काय आहे चौथा, की जिथे सामाजिक हित सुद्धा आणि सामाजिक हित सुद्धा कसं संतुलित साधतंय, कसं समतोल साधताय, कसं साधता येईल. मग शासन करतच हो प्रयत्न. तुम्हाला सातवा वेतन आयोग, आठवा वेतन आयोग, त्या वेतन आयोगाच्या माध्यमातून घर देऊन, बंगला देऊन, गाडी देऊन, नोकर चाकर देऊन, इतर अनेक प्रकारच्या सेवा सुविधा देऊन, आता तर पेन्शन पण लागू झाली आहे पुन्हा एकदा, ह्या सगळ्याच्या माध्यमातून आपलं वैयक्तिक हित साध्य होतच की. मग दुसऱ्या बाजूला आपल्याला करायचं काय, फक्त सामाजिक हित साधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. काही काही अधिकारी आहेत आजही वैयक्तिक हितापेक्षा सामाजिक हिताला ते अधिक महत्व देतात. तुकाराम मुंडे साहेब तुम्हाला माहिती आहेत की त्याचं खूप चांगलं उदाहरण आहे. म्हणजे ज्या माणसाचं पोस्टिंग व्हायचंय, लक्षात घ्या, म्हणजे जेव्हा तुम्ही पहिल्यांदा, जसं आता पूजा खेडकर मॅडम यांचं झालं बरं का, तर तुकाराम मुंडे साहेब हे महाराष्ट्रात आले, त्यांना महाराष्ट्र कॅडर मिळालं, आता त्यांना उपजिल्हाधिकारी म्हणून प्रांत मिळणार होता, म्हणजे दोन तालुके मिळतात, आणि पुण्यातून मग त्यांचं काय होतं सुरू झालं, प्रोसेस सगळ्यांची सुरू झाली. आणि अशी चर्चा होती की तुकाराम मुंडे साहेबांना पहिल्यांदा मिळेल सांगली, आणि सांगली म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, चांगला. मग सगळे म्हणायला लागले, अरे वा वा काय नशीब आहे तुझं, भारी, वा मस्त, तर चांगली संधी मिळते. तर सांगली मिळणार त्यांना पहिलं पोस्टिंग. पण दुसऱ्या दिवशी सकाळी रुजू व्हायचंय सगळ्यांना, इतर सर्वांना वेगवेगळे जिल्हे त्यांचे त्यांचे अलॉट झाले, मुंडे साहेब मात्र तिथेच आहेत, पुण्यातच आहेत, अजून यांना होल्डवर ठेवलंय, पोस्टिंगच मिळालं नाही. आणि यांना जे पोस्टिंग मिळालं ते डायरेक्ट कुठे, आदिवासी मंत्रालया अंतर्गत एक योजना होती त्या काळातली, ती योजना राबवण्यासाठी म्हणून यांना प्रकल्प अधिकारी म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली. नियमानुसार असं होतं की यांची नियुक्ती ही उपजिल्हाधिकारी म्हणूनच व्हायला हवी होती, जेणेकरून यांचा ट्रेनिंगचा काळ चालू होता. मग पुण्याचे तेव्हाचे जिल्हाधिकारी साहेब, त्यांनी मग सचिवाकडे पत्र पाठवलं, आणि सचिवाकडे पत्र पाठवून मग ती पत्रापत्री सगळी सुरू झाली, आणि त्याच्यानंतर मग यांना जिल्हा मिळाला, तो कुठे, नांदेड. तर ते मुंडे साहेब असं सांगतात की मी पहिला अधिकारी असेन की ज्याचं पहिलं पोस्टिंग होण्याच्या अगोदरच बदली झाली होती. पण बदली झाली खरी, पण ते गेले आणि त्यांना काहीतरी किनवट काहीतरी तालुका आहे त्या नांदेडमध्ये, तिथे त्यांना पोस्टिंग मिळालं. ते इथून पुण्यातून शिवाजीनगरच्या बस स्टँड वरून बस मधून हा माणूस त्या ठिकाणी गेला, पोहोचला, पहाटे सकाळी 3-4 दरम्यान पोहोचले, आवरून थोडस लॉज वरती राहून ऑफिसमध्ये गेले, रिपोर्टिंग केलं 10:30, आणि मग तिथल्या जिल्हाधिकारी साहेबांनी यांना सांगितलं की तुम्ही ह्या तालुक्यात जायचं, तो किनवट तालुका. मग ते किनवट तालुक्याला गेले, ते नांदेडला गेले, नांदेडवरून किनवट तालुक्याला गेले, आणि किनवट तालुक्यामध्ये गेल्यानंतर तिथे जे शासकीय विश्रामगृह होतं, त्या शासकीय विश्रामगृहामध्ये जेव्हा आंघोळ करण्यासाठी गेले, नाही ब्रश करण्यासाठी गेले, तर ब्रश करण्यासाठी म्हणून गेल्यानंतर चूल भरतायत का नाही, तर पाणी अतिशय गढूळ, शासकीय विश्रामगृहातलं पाणी अतिशय गढूळ. आणि जेव्हा त्यांनी विचार घेतला लोकांना की अरे हे पाणी असं का, ते म्हणले असंच आहे, म्हणजे सगळीकडेच असं आहे का, फक्त इथे नाही, सगळीकडेच असं आहे, उलट हे चांगलं आहे, बाहेर तर फारच वाईट आहे. मग लोक पाणी कसं पितात, हेच पितात, पण प्रॉब्लेम काय आहे. आणि मग हे पहिल्याच दिवशी तिथल्या पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना बोलवतात, त्यांची मीटिंग घेतात, त्यांना ते प्रश्न विचारतात की हे काय आहे, कसं आहे, कशामुळे, काय कारण आहेत, याचा अहवाल मला 2 दिवसात मांडा. म्हणजे मला सांगायचं काय तुम्हाला याच्यातून, काही अधिकारी आहेत की जे स्वहितापेक्षा अधिक सामाजिक हिताला महत्व देतात, हा व्यक्ती अडून बसला नाही की नाही मला गाडीच पाहिजे, मला स्वतंत्र केबिन पाहिजे, मला हे पाहिजे, नाही ते काय करतायत, सांगली नाही ना, काही प्रॉब्लेम नाही, मला किनवट मिळाला मी जातो,
नांदेड मिळाल्याने जातो. हे प्रशासकीय उदाहरण पण आपल्याला आहेत गरजेची. मग होतं काय की हा मुद्दा जो आहे स्वहित का सामाजिक हित, तर मुद्दा काय आहे दोन्हींचं संतुलन, हे प्रशासकीय अधिकाऱ्याने सांभाळलं पाहिजे. एवढीच अपेक्षा आहे. शासन किंवा राज्यघटना हे म्हणत नाही की स्वतःच्या घरादारावर तुळशीपत्र ठेवा, तुमच्या मुलाबाळांना कुठेतरी तिकडे झोपडपट्टीमध्ये ठेवा आणि तुम्ही समाजाचं हित साधण्यासाठी काम करा. नाही, त्यांना हे चांगलं माहिती आहे की तुम्ही का करताय. तुम्हाला तुमचं वैयक्तिक हित साधायचंय, साधा, पण कशासोबत? समाजहितासोबत. आणि म्हणून जसं आपल्या संत साहित्यात आहे, प्रपंचातून परमार्थ. म्हणून तुकोबारा काय म्हणतात, परमार्थ करायचा आहे ना, प्रपंच सोडू नको. बायका मुलांना किंवा नवऱ्या मुलांना वाऱ्यावर सोडून जाऊ नको, प्रपंच कर, प्रपंचातून परमार्थ आहे तोच आहे संत साहित्य. काय कर, प्रपंचही कर पण परमार्थही साध. मुद्दा कळतोय? थोडस ऑब्झर्व करा बरं का, मी कसं कसं बोलतोय, काय काय बोलतोय. तुम्हाला हे बऱ्यापैकी अशाच पद्धतीने जायचंय. एथिक्स मध्ये सगळ्यात महत्वाचं चॅलेंज ते काय आहे तर ते हेच आहे. कोणतं मी पुढे सांगेन. हा, पण इथे परत या. मग मला सांगा आता एथिक्स काय करतं. तर एथिक्सची व्याख्या जर करायची म्हटलं तर एथिक्स काय करतं बघा, व्यक्तीला वैयक्तिक हित आणि सामाजिक हित याचं संतुलन साध्य करण्यासाठी मदत करतं, मार्गदर्शन करतं. आणि याच्यातून काय होतं माहितीये, याच्यातूनच खऱ्या अर्थाने आपल्याला सौख्य प्राप्त होतं. यातूनच सौख्य प्राप्त होतं. समजा अधिकाराचा विषय द्या सोडून वैयक्तिक हित साधण्याकरता, वैयक्तिक हित साधण्याकरता जर एखाद्या व्यक्तीने चोरी केली तर त्याच्या आयुष्यामध्ये सुख राहील का? नाही, सतत भीतीच्या सावटाखाली आहे. बरेचसे आपले दुकानदार व्यावसायिक हे GST पे करत नाहीत, कर पे करत नाहीत, कर चुकवेगिरी करतात, पण सतत भीती दडपण असता, कधी एकदा धड पडते. आणि दुसऱ्या बाजूला कर का द्यायचा, आपण का द्यायचा बोला, कर का द्यायचा, आपल्या देशाच्याच विकासासाठी आपण कर देतोय ना. कर चुकवेगिरी हे अनैतिक आहे. कर चुकवणं, कर प्रदान करणं, देणं हे नैतिक आहे. पण हे माहिती असून सुद्धा जेव्हा आपण वैयक्तिक हित विरुद्ध सामाजिक हित, मग सतत दडपणाखाली राहणं योग्य आहे का? सतत चोरीचा, स्वतः माहितीये मला अरे मी चोरी केलेली आहे, ठीक आहे, जगाला माहित नसेल मी चोरी केली आहे हे मला माहिती आहे, माझ्यातलं द्वंद्व सुरू झालं, अरे काय केलं तू, हे असं नव्हतं करायला पाहिजे होतं, हे नाही करायला पाहिजे. सौख्य त्यातून नाहीये, शांतता त्यातून नाहीये, मन साध्य स्थिर तिथून नाहीये. वैयक्तिक हित आणि सामाजिक हित यांचं संतुलन साधण्यासाठी नीतीशास्त्र म्हणजे नीती आपल्याला मदत करतं, मार्गदर्शन करतं, की ज्यातून आपल्याला काय होतं, आपलं सर्वोच्च सुख प्राप्त करता येतं. मग आता थोडस उलट जाऊया बघा. सर्वोच्च सुख प्राप्त करण्यासाठी वैयक्तिक हित आणि सामाजिक हित यांचं संतुलन साधणं, ओके, यांचं संतुलन साधणं व त्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य याचं मार्गदर्शन करणारं, तसेच व्यक्तीला वाईट मार्गाकडून सन्मार्गाकडे घेऊन जाणारं शास्त्र म्हणजे काय आहे, नीतीशास्त्र आहे. पुन्हा एकदा बघा, आपल्याला काय सर्वोच्च, काय आपलं सुख मिळालं पाहिजे, आपलं सौख्य. मग व्यक्तीचं संपूर्ण किंवा सर्वोच्च सौख्य प्राप्त करण्यासाठी वैयक्तिक हित आणि सामाजिक हितामध्ये संतुलन साधन, त्यासाठी योग्य काय अयोग्य काय याचं मार्गदर्शन करणार, आणि व्यक्तीला वाईट मार्गाकडून सन्मार्गाकडे घेऊन जाणार शास्त्र म्हणजे नीतीशास्त्र आहे. समजतोय? आणि याचे फायदे काय काय आहेत बघा. फायदे काय काय करत आहे ते आपल्याला, पहिला फायदा, आपल्याला सर्वोच्च सुख प्राप्त करून देण्यासाठी नीतीशास्त्र गरजेचं आहे. दुसरं, वैयक्तिक आणि सामाजिक हित यांच्या दरम्यानचं संतुलन साध्य करण्यासाठी नीतीशास्त्र मदत करते, लाभ प्राप्त होतो आपल्याला. तिसरं, ते आपल्याला वाईट मार्गाकडून घेऊन सन्मार्गाकडे नेतं. हे काय आहे, ह्याचे फायदे आहेत, येतं लक्षात. आणि 2016 मध्ये तुम्हाला हा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे की नीतीशास्त्राचं सार काय आहे, नीतीशास्त्राचे लाभ काय होतात.
पहिला लाभ, पहिला फायदा नीतीशास्त्रामुळे आपण वाईट मार्गाकडून सन्मार्गाकडे जातो. दुसरा फायदा, नीतीशास्त्रामुळे काय योग्य आणि काय अयोग्य हे कळण्यास आपल्याला मदत मिळते. तिसरा फायदा, नीतीशास्त्रामुळे वैयक्तिक हित आणि सामाजिक हित साधण्यासाठी, संतुलन साधण्यासाठी मदत मिळते. आणि चौथा फायदा, या सर्वामुळे म्हणजे नीतीशास्त्रामुळे आपल्याला जे सर्वोच्च सुख आहे ते सर्वोच्च सुख प्राप्त करण्याची संधी मिळते. हे चार पॉइंट तुमचे झाले, तुमचा प्रश्न इथे सुटला 10 मार्काचा. आणखी एक दोन पुढे ऍड करतोय आपण, करूयात ते. पण कळलं नीतीशास्त्र समजतंय. आता मुंबई पुणे रस्त्यावरती खूप खड्डे पडलेले आहेत माहितीये, हा खूप खड्डे पडले तिथे. अगदी मुख्यमंत्री साहेब सुद्धा असे लगा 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 हालायला लागले होते गाडीत बसून. आणि शेवटी संतापले किती, बघ एवढे खड्डे असतात कुठे काय. आता सवय नाही साहेबांना, साहेबांची गाडी आपलं 40-50 लाखाची गाडी, त्यामुळे साहेबांना सवय राहिली नव्हती. पण 1 कोटीची गाडी सुद्धा तिथे लका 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 करायला लागते. मग साहेब उतरले, उतरून संतापले आणि मग त्यांनी निर्धार सोडला. ज्यांना ज्यांना हे कॉन्ट्रॅक्ट दिलंय आणि हे कॉन्ट्रॅक्ट घेऊन जे पळून गेलेले आहेत, तुम्हाला गंमत सांगतो, मुंबई गोवा हा जो रस्ता आहे, नॅशनल हायवे आहे, याची अडचण अशी आहे की इथे हे काम घ्यायला लोकच येत नाही पुढे, म्हणजे कॉन्ट्रॅक्टर अक्षरशः पळून जातात. आता त्या पाठीमागे अनेक अडचणी आहेत, बघूया बाग वरचा वेगळा. पण मग असाच एक कॉन्ट्रॅक्टर भेटला मित्र, असाच युपीएससी करायचा सोडला, आता मग युपीएससीमुळे शासन कळलं, शासन कळल्यामुळे कॉन्ट्रॅक्ट कळले कसे काढायचे असतात ते. तो म्हणाला, हे बघा अरे कॉन्ट्रॅक्टरला ना तुम्ही बदनाम करताय, खरं नैतिकतेने काम करणारा म्हणजे आम्ही कॉन्ट्रॅक्टरच आहोत. का, कसं? तुम्हाला हे बघ, 100% आम्हाला कॉन्ट्रॅक्ट मिळतं, समजा 100 रुपये, 10 रुपये तर ऑलरेडी लोकल जे काही आमदार आहेत त्याला द्यावे लागतात, 10 रुपये खासदार साहेबांना द्यावे लागतात, 10 रुपये ज्युनियर इंजिनियर घेऊन जातो, 10 रुपये सिनियर इंजिनियर घेऊन जातो, 10 रुपये लेबर वाला जो काही कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला देऊन जावे लागतात. असं सगळ्यांना वाटत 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 आमच्याकडे राहतात 20 रुपये. किती? 20 रुपये. आणि त्या 20 रुपयातून किमान पावसाळ्यातले 2 महिने टिकणारा तरी रस्ता मी बांधतोय की नाही. हा, अरे उलट आम्ही नैतिकतेने काम करतोय, 20 रुपयात रस्ता बांधतोय, 20 रुपयात रस्ता बांधणं शक्य आहे का सांग. म्हणलं बरोबर आहे, खरं मित्र 20 रुपयात शक्य नाहीये. 100 रुपयाचा रस्ता होता तो 20 रुपयात बांधतोय तरी 2 महिने टिकतोय, मान गए किसको. म्हणजे या पद्धतीची अवस्था आहे नैतिकता. आणि त्यामुळे नीतीशास्त्र जे आहे ना, हे विषय जो आहे, हा विषय मित्रांनो मला तुम्हाला त्याकडेच घेऊन जायचंय. एका शब्दामध्ये या विषयामध्ये भरपूर गुण मिळवणं हे कसं शक्य आहे, किंवा त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, काय करायचं आहे. बघा, ज्या पद्धतीने तुम्ही जीएस चा विचार केला, तर इतिहास, समजा मी तुम्हाला एक प्रश्न देतो, काय, भारतातील दारिद्र्याच्या समस्येची चर्चा करा, ठीक आहे. हा बघा फक्त आता काय कसा मुद्दा. पहिला, जर समजा हा पेपर 1 मध्ये आला इतिहासाच्या संदर्भात, तर काय करणार तुम्ही, याच कसं उत्तर लिहिणार, किंवा त्याची अपेक्षा काय आहे. तुम्ही त्याच उत्तर हे ऐतिहासिक संदर्भात लिहिलं पाहिजे. दादाभाई नौरोजी यांचा जो ड्रेन ऑफ वेल्थ सिद्धांत आहे, संपत्तीचं वहन सिद्धांत, तिथून तुम्ही जे सुरुवात केलं पाहिजे. बरोबर आहे का नाही, आहे का नाही. हा, तर इथे काय आलं, तुम्ही त्याचं ऐतिहासिक विश्लेषण कराल. समजा हाच प्रश्न तुम्हाला समाज मध्ये आला, भारतीय समाज, समाज भारतीय समाज जो आहे पेपर पहिल्या मध्ये, त्या दृष्टिकोनातून आला, तर तुम्ही काय लिहाल की समाजामध्ये असे कोणते कोणते घटक आहेत, जसं जाती व्यवस्था, पितृसत्ता, हा हे कसे कारणीभूत आहेत, आहे की नाही. म्हणजेच काय, सामाजिक ज्या प्रथा परंपरा आहेत त्यांच्या आधारे तुम्ही काय कराल,
त्याचं विश्लेषण कराल. जर समजा तुम्हाला हाच प्रश्न राजकीय राजकारण व समाज किंवा राजकारण भारतीय राज्यघटना पेपर 2 या संदर्भात आला तर काय करालो? तिथे तुम्ही तो कसा लिहाल? तिथे कसा लिहाल? ऐतिहासिक लिहाल, जातीव्यवस्था प्रतिसत्ता असं लिहाल पेपर 2 मध्ये? नाही लिहिणार. तिथे आपल्याला काय करावं लागेल? राज्यघटनेच्या दृष्टिकोनातून राज्यघटना, सामाजिक न्याय, सोशल जस्टिस आहे की नाही टॉपिक पेपर 2 मध्ये, सामाजिक न्याय आणि त्याचबरोबर विविध प्रकारचे जे काही कायदे आणि योजना आहेत या संदर्भात तुम्हाला ते लिहावं लागेल. लिहावं लागेल की नाही? आता हाच प्रश्न जर समजा तुम्हाला अर्थशास्त्रामध्ये आला, कशात आला? अर्थशास्त्रामध्ये, तर तिथे कसं लिहिणार? तिथे आपलं ऐतिहासिक लिहिणार? अर्थशास्त्रामध्ये जातीव्यवस्था फारच वाईट आहे असं लिहिणार? मग काय लिहिणार? तर तिथे पूर्णपणे ज्या काही वेगवेगळ्या समित्या आहेत, दांडेकर व रथ समिती आहे की नाही, सचिन तेंडुलकर समिती नाही, कुठे तेंडुलकर आहेत, बर तेंडुलकर समिती आहे की नाही, मग तेंडुलकर समिती आहे, निरपेक्ष आणि सापेक्ष दारिद्र्य आहे, जागतिक बँकेची दारिद्र्याची व्याख्या आहे, नीती आयोगाची व्याख्या आहे, दारिद्र्य दूर करण्यासाठी वेगवेगळे उपाय आहेत, ऐक नाही. मग तुम्ही काय कराल? तिथे आर्थिक दृष्टिकोनातून तुम्ही त्याचं उत्तर लिहाल. आर्थिक दृष्टिकोनातून तुम्ही त्याचं उत्तर लिहाल, बरोबर. पण हाच प्रश्न जर तुम्हाला नीतीशास्त्रामध्ये आला, कशात आला? नीतीशास्त्रामध्ये आला. तर काय लिहिणार? मुद्दा कळतोय? आपल्याला जीएस पेपर मध्ये सेम टॉपिक आहे, पण कुठल्या पेपर मध्ये विचारलंय आणि कुठल्या विषयाअंतर्गत विचारलंय हे फाइंड आउट करणं पहिलं गरजेचं असतं आणि उत्तर त्याच विषयाच्या दृष्टिकोनातून लिहिणं गरजेचं असतं. मुद्दा कळतोय? समजतोय? आणि म्हणून काय होतं बघा, इतिहासामध्ये आपल्याला हे सहज कळतं ऐतिहासिक दृष्टिकोनातून लिहायचं, समाजामध्ये हे कळतं जातीव्यवस्था, वर्गव्यवस्था, नागरीकरण, शहरीकरण, झोपडपट्ट्या या संदर्भात लिहायचंय, राजकारणामध्ये पेपर 2 मध्ये विचारलं राज्यघटना, भारतीय कायदे, संसद या संदर्भात, सोशल जस्टिस या संदर्भात ते कळतं, अर्थशास्त्रामध्ये ते कळतं, मग नीतीशास्त्रामध्ये काय आहे? तर मित्रांनो, भरपूर मार्क्स मिळवायचं जे आपलं स्वप्न आहे, आपल्याला जे 150 पर्यंत टार्गेट आहे ते 150 जर मिळवायचे असतील तर त्याचं जे दुसरं उत्तर आहे ते म्हणजे हे आहे, नीतीशास्त्राचं उत्तर हे नीतीशास्त्राच्याच परिप्रेक्ष्याने लिहा. तिथे इतिहास आणू नका, हा, तिथे इतिहास आणू नका, तिथे अर्थशास्त्र आणू नका, तिथे तुमची राज्यघटना आणू नका. हा, म्हणजे कसं, फॅक्च्युअल बाबतीमध्ये त्या ज्ञानाचा उपयोग होतो, त्या ज्ञानाचा उपयोग होतो. जसं मी तुम्हाला सांगितलं की इतिहासामध्ये जर लिहित असाल तुम्ही दारिद्र्य, तर आपण सुरुवातच मुळी केली दादाबाई नौरोजी पासून केली की नाही, वसाहतवादापासून केली की नाही, पण इथे नीतीशास्त्रामध्ये काय, मग याची सुरुवातच तशा प्रकारे व्हायला पाहिजे की दारिद्र्याची निर्मिती जी आहे, मग ही दारिद्र्याची निर्मिती नीतीशास्त्रानुसार कशी पुढे घेऊन जायची, तर यासाठी काय पाहिजे, आपला सिलॅबस पाठ पाहिजे, सिलॅबस पाठ पाहिजे. आणि मग सिलॅबस पाठ पाहिजे, सिलॅबस बरोबरच आपल्या संकल्पना आपल्याला क्लिअर कट माहिती असायला पाहिजे. ते माहिती झालं आणि आपले विचारवंत आपल्याला माहिती झाले की झालं, मग हा जो काही प्रश्नचिन्ह आहे ना तो सुटून जातो. म्हणून प्रत्येक विषयाचा आपला जो परिप्रेक्ष्य आहे ते विकसित करणं हेच आपल्या समोर सर्वात मोठं आव्हान आहे. पुढच्या 40-45 दिवसांमध्ये आपण काय करणार आहोत, हे विकसित करणार आहोत. काय करणार आहे आपण? तर हा नीतीशास्त्राचा परिप्रेक्ष्य विकसित करणार आहोत.
आणि त्यामुळे जेव्हा गांधीजींची संकल्पना येते अंत्योदय, है की नाही सर्वोदय, हा, तेव्हा गांधीजी त्याच्याकडे कसं बघतात, जेव्हा लाल बहादूर शास्त्री देशातल्या दारिद्र्यामुळे लोकांना भुकेलं राहावं लागतं तेव्हा ते इनिशिएट करतात काय, अगदी जेव्हा दुष्काळ प्रचंड होता त्यावेळेस तर ते एकच वेळेस जेवायचे, आणि जेव्हा परिस्थिती बऱ्यापैकी नॉर्मलाइज झाली तेव्हा त्यांनी ठरवलं की तरी सुद्धा मी आठवड्यातून एक दिवस तरी उपवास करणार. काय आहे त्या दारिद्र्याची ही नैतिक बाजू सांगतोय आपण इथे, मुद्दा कळतोय का, दारिद्र्याची आपण नैतिक बाजू सांगतोय. मग हे जे आहे ते आपल्या ह्या दारिद्र्याच्या या उत्तरामध्ये येणं अपेक्षित आहे, पण आत्ताच येणार नाही, बरोबर ना, एक गोळी खाल्ल्या खाल्ल्या लगेच आपलं सगळं बदलणार नाही, आपला कंटिन्युअसली प्रयत्न करावे लागतील. पण करायचं काय आहे ते मी तुम्हाला सांगतोय, तुम्हाला काय करायचं आहे, नीतीशास्त्र ह्या पेपरचा परिप्रेक्ष्य विकसित करायचा आहे, तो जो दृष्टिकोन आहे तो विकसित करायचा आहे, तो अप्रोच डेव्हलप करायचा आहे, गेटिंग, आणि तो अप्रोच डेव्हलप करण्यासाठी सर्वात साधं सोपं साधन आपल्याकडे आहे तो म्हणजे आपला सिलॅबस. मित्रांनो पेपर पहिला 3 विषय आहेत, पेपर दुसरा 3 विषय आहेत, पेपर 3 माहित नाही किती विषय आहेत, बरोबर ना, पण पेपर 4 जर बघितला तुम्ही एकच विषय आहे आणि तोही सर्वात छोटा आहे, सर्वात छोटा आणि सर्वात कमी अभ्यास, सर्वात कमी टॉपिक असून सुद्धा सर्वाधिक गुण देणारा हा विषय आहे नीतीशास्त्र, हे लक्षात घ्या. आणि म्हणून याचं महत्व मोठं आहे, कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त गुण देणारा हा विषय आहे. आणि हा इतका फ्लुइड आहे, इतका डायनॅमिक आहे की तुम्हाला फक्त काय करायचंय, ती ॲबिलिटी डेव्हलप करायची आहे, ती क्षमता विकसित करायची आहे. ऑटोमॅटिकली तुमच्या अवतीभोवतीच्या ज्ञानाच्या आधारावरती सुद्धा तुम्ही यामध्ये खूप चांगले गुण घेऊन जाऊ शकता, ठीक आहे. मग बघूयात आपण आता, मग आपल्या सिलॅबस कडे जाऊया. हा आहे UPSC चा सिलॅबस, जो तुम्हाला नक्कीच दिसत नसेल काही अडचण नाही, पुढे जाऊया. हा आहे MPSC चा सिलॅबस, हाही दिसत नसेल काही अडचण नाही, पण ऍटलीस्ट हा सिलॅबस एवढा आहे आपल्याला हे माहिती आहे, नीतीशास्त्र, अभिवृत्ती, नागरी सेवेसाठी अभियोग्यता, भावनिक बुद्ध्यांक, भारत आणि जगातील नैतिक विचारवंतांचे आणि तत्वज्ञांचे योगदान, लोक प्रशासनातील सार्वजनिक नागरी सेवा मूल्य आणि नैतिकता, प्रशासनातील सभ्यता, असे हे मुद्दे आहेत. आता जर तुम्ही बघितलं तर या सगळ्या सिलॅबसमध्ये दोन भाग आहेत, एक म्हणजे सूचना, फार मोठी सूचना आहे आणि हा एकमेव पेपर आहे ज्याला सूचना फार मोठी आहे, आणि दुसरा म्हणजे सिलॅबस, आणि हा एवढाच सिलॅबस आहे. आणि आतापर्यंत जर UPSC चा विचार केला आपण तर UPSC सहसा याच्या बाहेर जात नाही, याच्या बाहेरच जात नाही, हा चांगला मुद्दा दुसरा. आता तिसरा, या अंतर्गत हा जो विषय आपला आहे नीतीशास्त्र, त्याच्या अंतर्गत खरं तर 3 मुद्दे येतात, एक नीतीशास्त्र, दुसरा सचोटी आणि तिसरा योग्यता, हा, एथिक्स, इंटेग्रिटी आणि ऍप्टिट्यूड, हे 3 विषय येतात त्याच्यामध्ये. पण याच्यापेक्षाही महत्वाचं आहे ती ही सूचना, जी सुरुवातीला जी भली मोठी सूचना आहे 3-4 वाक्यांची, ती सूचना आहे बघा, या पेपरमध्ये उमेदवारांची सचोटी, सार्वजनिक जीवनातील समंजसपणा आणि समाजाशी व्यवहार करताना त्याला सामोरे जावे लागणाऱ्या विविध समस्या आणि संघर्षाबाबतच्या समस्या सोडविण्याच्या दृष्टिकोनाशी संबंधित समस्यांबाबत उमेदवाराची वृत्ती आणि दृष्टिकोन तपासण्यासाठीच्या प्रश्नांचा समावेश असेल. हे मी आता फोडतो, हा, ह्याला फोडूया आपण, आणि मध्ये केस स्टडी पण आहेत पुढे. हे बघा, हे असं फोडलं, मग अशी आपण जी सूचना वाचली ती सूचना अशी आहे. पहिला मुद्दा काय, उमेदवारांची सचोटी, उमेदवारांची सचोटी, सार्वजनिक जीवनातला तुमचा समंजसपणा, समंजसपणा आणि समाजाशी व्यवहार करताना तुम्हाला ज्या ज्या काही बाबींना सामोरं जावं लागतं त्या समस्या आणि संघर्ष, ह्या संघर्ष आणि ह्या समस्या सोडविण्याचा तुमचा दृष्टिकोन कसा आहे, दृष्टिकोन कसा आहे. उमेदवारांची वृत्ती म्हणजे तुमची वृत्ती आणि तुमचा दृष्टिकोन हा तपासण्यासाठी हा पेपर त्या ठिकाणी ठेवलेला आहे. तुमचं काय तपासायचं त्यांना, पहिलं सचोटी, इंटेग्रिटी. आता इंटेग्रिटी हा एक वेगळी संकल्पना आहे, ती आपल्याला बघावी लागेल. सार्वजनिक जीवनातील समंजसपणा,
त्यानंतर तुम्ही समाजामध्ये जगत असताना तुम्हाला ज्या ज्या समस्यांना सामोरं जावं लागतंय त्या समस्या सोडवण्याबाबतचा तुमचा दृष्टिकोन, तुमची वृत्ती, ह्या सगळ्या बाबी तपासायच्या आहेत इथे. आता एक छोटस काम करा, ह्या सिलेबसमध्ये एक बदल करा, तो म्हणजे हे कट करा. मित्रांनो फार साधं सोपं करून सांगतो, आता इथे ठेवा IAS ऑफिसर, आणि आता परत वाचा हे सगळं. वाचा, कंपल्सरी वाचा, बघा किती फरक तुम्हाला जाणवेल. वाचा, जेव्हा उमेदवार हा शब्द होता तेव्हा आपण काय केलं, अरे माझा समंजसपणा, मग तो काय असतो, माझी ससोटी ती काय असते, मला कुठल्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. आपण भुसकळ्यात पडतो, आपण विचार करायला लागतो, प्रश्न पडतो, त्याच्या ठिकाणी आता काय करा, IAS ठेवा, जे तुम्हाला व्हायचं आहे, डेप्युटी कलेक्टर ते तुम्हाला व्हायचंय ते ठेवा इथे. मग IAS बनल्यानंतरची तुमची ससोटी, तुमच्या प्रशासनाशी, तुमच्या देशाशी, तुमच्या समाजाशी तुमची एकनिष्ठा, त्याचबरोबर सार्वजनिक जीवनामध्ये तुमचा समंजसपणा, हेकेखोरपणा नाही, ऑडिस पाहिजे म्हणून, हा हेकेखोरपणा नाही आहे ना, बरोबर ना. आणि समाजाशी व्यवहार करताना त्याला सामोरे जावे लागणाऱ्या विविध समस्या IAS ला ठेवा इथे, ठेवा. आणि संघर्षाबाबतच्या समस्या सोडवण्याचा तुमचा दृष्टिकोन, तुमचा म्हणजे IAS चा दृष्टिकोन, बघा किती फरक पडतोय. आणि ह्या अशा IAS असणाऱ्या अधिकाऱ्यांची वृत्ती आणि दृष्टिकोन तपासण्याचा हा पेपर काय करतोय, प्रयत्न करतोय. आणि म्हणून हे तुम्हाला मी तिसरं सूत्र सांगतोय याचं, या पेपरमध्ये जर आपल्याला खूप चांगले गुण मिळवायचे असतील तर ते म्हणजे स्वतःला IAS समजायचं आणि अभ्यास करायचा, की उद्या मी त्या प्रशासनात, उद्या IAS असताना मी हे कसं वागेन, या प्रसंगात मी कसा वागेन, या प्रसंगात मी काय केलं असतं, या प्रसंगात मी कसं वागलो असतो, मी तिथे या पदावर असतो तर मी कसा विचार केला असता, हे सगळं तिथे तुम्ही आजपासूनच सुरू करायचंय. लक्षात येते, ऍप्टिट्यूड, ऍटिट्यूड हा आजपासून तुमचा हा IAS असला पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून याला जोडूनच पुढचा मुद्दा सांगतो, या पेपरमध्ये कितीही चांगलं वाचलं आणि कितीही पाठांतर केलं तरी गुण मिळणार नाही जोपर्यंत तुम्ही आतून चांगले होणार नाही तोपर्यंत. तुम्ही आतून जोपर्यंत नीतिवान होणार नाही तोपर्यंत तुमच्या उत्तरातून ते रिफ्लेक्ट होणार नाही. आणि म्हणून असं म्हटलं जातं की माणसाला बाहेरून कधीच बदलवता येत नाही, कारण बदलवण्याचा, माणसामध्ये परिवर्तन आणण्याचा मार्ग ना आतून जातो, तो दरवाजा आतून आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून तर गांधीजी काय करतात, आपले संत महात्मे काय करून गेले, ते तुमच्या अंतकरणाला, तुमच्या अंतरात्म्याला हात घालण्याचं काम करतात. ते बाहेरून कायद्याचा दंडोका नाही, बाहेरून पाप पुण्य नाही, बाहेरून मारून धपटून नाही, ते तुमच्या अंतरात्म्याला हात घालतात. कारण माणूस बदलण्याची प्रक्रिया ही आतून सुरू होते, जेव्हा आपण आतून बदलतो तेव्हा आपलं बाह्य रूप बदलतं, येते लक्षात. आणि म्हणून मी पुढचा मुद्दा काय सांगितला तुम्हाला आता इथे, जर निधीशास्त्रामध्ये खूप गुण मिळवायचे असतील तर पहिला मुद्दा काय सांगितला, विसरलो. आणि म्हणून नुसतं बसायचं नाही, काही काही महत्वाचे मुद्दे सतत अधोरेखित करायचे, कारण हे लिहावं लागतं, लिहा, लिहिलं पाहिजे. हा म्हणून पहिला मुद्दा सांगितला, आजपासून स्वतःला ऑफिसर समजायचं, अधिकारी समजायचं, आणि या पेपरचा अभ्यास करायचा. जेव्हा नीतीशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी टेबल खुर्ची कुठे बसाल तेव्हा पटकन टोपी घालायची, वा मी आता IPS आहे, IAS आहे, आणि मगच अभ्यास करा, बघा तुमचा अभ्यास किती सोपा होतोय. आणि मी तुम्हाला दुसरं सांगितलं ते म्हणजे चांगुलपणा, आतून चांगले व्हा, आतून त्या ठिकाणी तुम्ही नीतिवान व्हा, हा पेपर तुम्हाला खूप सारे मार्क देऊन जाईल. ती सवय लावा, ती सवय लावा, कारण ते रिफ्लेक्ट होतं. आपला विद्यार्थी
सिद्धार्थ, सिद्धार्थ भांगे जेव्हा लास्ट टू लास्ट इयरला त्याचं सिलेक्शन झालं आयपीएस साठी, आणि जेव्हा तो आला होता असं बोलत होतो आम्ही, आणि त्याला 33 चांगले मार्क आहे, म्हणजे त्या मार्कामुळेच खरं तर तो आज आयपीएस आहे. तर त्याला म्हटलं सिद्धार्थ, अरे 33 पेपर यावेळेस खूप लेंदी होता, 22 पेपर फार लेंदी होता, तर कसं सॉल्व्ह केला किंवा कसं तू काय स्ट्रॅटेजी ठेवलं असते? तो म्हणला सर मी काही नाही, मी त्या दिवशी माझी स्ट्रॅटेजी ठरलेली नव्हती, माझं असं काही घडलं किंवा काही नाही घडलं तरी मी माझी पहिल्या दिवशी स्ट्रॅटेजी ठरवली होती. सिद्धार्थ काय म्हणतो, बघा माझी पहिल्या दिवशी स्ट्रॅटेजी ही ठरलेली होती सर, किती म्हणजे मला हे जेव्हा मी पहिलं वाचन केलं या विषयाचं तेव्हा मला हे कळलं होतं की या विषयात जर मला चांगले गुण मिळवायचे असतील तर मला आतून चांगलं झालं पाहिजे. मी कसा आहे ना सर, तसा माझा पेपर त्या ठिकाणी लिहिला जाणार आहे. मी म्हणलं असं कसं काय, पण हे कसं शक्य आहे, मॅन्युपुलेट नाही करता येणार का, हा दुसरी बाजू दाखवता येणार नाही का? तर तो काय म्हणला माहितीये सर, तुम्ही पेपरची लेंथ बघा ना, तुम्ही बघा सगळ्यात जास्त लेंदी पेपर कोणता आहे, एथिक्स आहे. वाचायलाच अर्धा वेळ निघून जातो पोरांचा, बरोबर का? आणि मग त्यातून लिहायचंय, वेळ कुठे आहे विचार करायला? सर अहो विचार करायला वेळच मिळत नाही. अगदी माझ्या बाबत काय झालं, तो म्हणतो माझ्या बाबत झालं असं की मी सुरुवातीला थेरॉटिकल प्रश्न लिहित गेलो आणि पुढे मला अजून बरेचसे थेरॉटिकल आणि केस स्टडी राहिलेल्या. मग काय, मी फक्त एक ठरवलं मला पेपर अटेम्प्ट करायचंय आणि मी लिहित गेलो, पण त्यावेळेस मला विचार करण्यासाठी वेळ नव्हता. जसं या बोटावरची थुंकी या बोटावर करण्यासाठी वेळ लागतो ना. तुम्ही कितीही हुशार असा, आयोग पेपर कसा डिझाईन करत? आणि मग सिद्धार्थ म्हणतो की जेव्हा मी तो पेपर लिहिला तेव्हा सर मला मी जो ओरिजिनल आहे ते बाहेर पडत. आणि म्हणून काय करायचंय, काय सांगितलं दुसरा मुद्दा, चांगुलपणा, आतून चांगले व्हा, आतून तो विचार करायला सुरुवात करा. तुम्ही आहातच, मी कुठे म्हणत नाही तुम्ही फार दुष्ट आहात, हा खट्याळ आहात, नाठाळा नो असं काही म्हणणार नाहीये मी. मी फक्त काय म्हणतोय, अजून वाढवा माणसाला, तो प्राणी दाबून ठेवा, दाबा त्याला, हा कुरवाळा, आणि त्याला दाबून ठेवण्याचा प्रयत्न करा आणि माणसातला माणूसपणा जागा करण्याचं काम करा. हे आपल्याला याच्यामध्ये करायचं आहे. मग पुढे बघा, मग आता आपण जर ह्या सिलेबस कडे गेलो तर एथिक्सचा जो पेपर आहे हा तसा बघितला तर प्रामुख्याने फक्त वाटतं काय फिलॉसॉफीचा आहे, पण फिलॉसॉफी सोबतच तो इतर पण त्यामध्ये बरेचसे घटक येतात. जसं की एकाच वेळेस एथिक्सचा पेपर जो आहे तो तत्वज्ञानासंबंधी आहे, तो मानसशास्त्रासंबंधी आहे, तो समाजशास्त्रासंबंधी आहे, तो लोकप्रशासनाशी संबंधित आहे. अशा चारही विषयांचं एकत्रीकरण किंवा त्याला एकत्र करून हा सिलॅबस तयार केलाय. आणखी एक महत्वाचं लक्षात घ्या, जर तुम्ही एथिक्सचा पेपर कुठल्याही विद्यापीठाचा जर काढला, टाका गुगलला एथिक्स सब्जेक्ट ऍट एनी युनिव्हर्सिटी आणि तुम्हाला त्याचे बरेचसे मिळतील, पण तिथे सिलॅबस पूर्णपणे वेगळा आहे. त्यामुळे दुसरी खुणगड बांधून ठेवा आजच, काय, पहिला हा सिलॅबस UPSC ने आणि MPSC ने खास लोकसेवकांसाठी तयार केलेला आहे, हे लक्षात घ्या, खास लोकसेवकांसाठी हा तयार केलेला पेपर आहे. याचं ओरिजिन कुठे माहितीये, दुसरा प्रशासकीय आयोग, प्रशासकीय आयोगाने, दुसऱ्या प्रशासकीय आयोगाने जेव्हा सुधारणा सुचवल्या त्याच्यामधला एक महत्वाचा जो काही भाग आहे तो म्हणजे नैतिकतेचा आहे. आणखी एक मुद्दा लक्षात ठेवा की हा पेपर आणि या पेपरचा सिलॅबस हा आयोगाने स्वतंत्रपणे हेतुपूर्वक प्रशासकीय सेवकांसाठी तयार केलेला आहे. ओके, त्यामुळे याचा जो काही एकूण हा पेपर किंवा हा सिलॅबस जो आहे याचा सगळा भर हा लोकसेवक यांच्यावरती आहे आणि तो सतत तुमच्या उत्तरातून रिफ्लेक्ट झाला पाहिजे. जसं इतिहासामध्ये ऐतिहासिक रिफ्लेक्ट होतं, राज्यघटनेमध्ये राज्यघटना रिफ्लेक्ट होते, तसं या पेपरमध्ये सतत लोकसेवक, लोकसेवक, IAS, लोकसेवक, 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 हे तुमचं सतत रिफ्लेक्ट झालं पाहिजे, दिसलं पाहिजे ते. ओके, हे पहिलं लक्षात ठेवा की हा सिलॅबस तुम्हासाठी तयार केलेला आहे आणि तो तयार करत असताना आयोगाने ह्या पद्धतीने तो तयार केलाय, चार विषयांचं एकत्रीकरण आहे म्हणून. नाहीतर विद्यापीठामध्ये हा सिलॅबस जो आहे तो फक्त फिलॉसॉफीचा आहे, पण आपल्या पेपरमध्ये मात्र हा सिलॅबस चार विषयांचा आहे, फिलॉसॉफी, सोशियोलॉजी, सायकोलॉजी आणि पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन. ओके,
ह्या चार विषयांपासून. बघा याच्यामध्ये तत्वज्ञानाचं काय, नीतीशास्त्र, सचोटी, इंटेग्रिटी, मोरॅलिटी, बरेच टॉपिक येतात. मानसशास्त्रासंबंधित अभिवृत्ती, अभियोग्यता, भावनिक बुद्धिमत्ता. समाजशास्त्रासंबंधी कुटुंब, समाजाची भूमिका, नियम, मूल्य, विचारवंत. आणि लोकप्रशासनासंबंधित प्रशासनातली सभ्यता आणि लोकप्रशासनातली मूल्य आणि नैतिकता. असे हे चार मुद्दे तुमचे इथे येतात. गेटिंग ओके? हा पहिला. तेव्हा लक्षात ठेवायचं, पर्स्पेक्टिव्ह डेव्हलप करण्यासाठी काय करायचंय आपल्याला. एक, आता पुढे बघा. याच बरोबर हा सगळा सिलॅबस दिलाय. या सिलॅबस बरोबरच आयोग अलीकडल्या काळामध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणात भर देत आहे उपयोजित नीतीशास्त्रावरती. उपयोजित म्हणजे अप्लाइड एथिक्स. म्हणजे काय, की एथिक्सचा तुम्ही प्रत्यक्ष जीवनामध्ये कसा उपयोग कराल. आणि त्यासाठी ते दोन प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारतं. एक, जे तुम्हाला माहित आहे, केस स्टडीज, सगळ्या केस स्टडीज. आणि दुसरं, काही विषयाशी संबंधित भ्रष्टाचारासंदर्भात एखादा प्रश्न, थेरॉटिकल. ओके, म्हणजे हे काय आहेत, किंवा सरोगसी मदर, त्यात काय एथिकल मुद्दे इन्वॉल्व्ह आहेत. उपयोजित, तर प्रत्यक्ष अप्लाय करायला शिकायचे ते. हे मग याच्यामध्ये जसं पर्यावरण, पर्यावरणाची नीतीमीमांसा, वैद्यकीय नीतीमीमांसा, व्यावसायिक नीतीमीमांसा, माध्यमांची नीतीमीमांसा, मीडिया एथिक्स, हे अशा पद्धतीने आपल्याला काय करायचंय, उपयोजित नीतीशास्त्राबद्दल सुद्धा चर्चा करायची. लोकसेवकांबरोबरच त्यांनी अशा प्रकारे काही मुद्दे तुमच्याकडून अपेक्षित ठेवलेले आहेत सिलॅबसमध्ये. ओके, पण त्याच्या बरोबरीने गेलो आपण तर मला आणखी एक मुद्दा तुम्हाला इथे सांगायचा आहे. आपला जो सगळा सिलॅबस आहे, जर ह्या सिलॅबसला थोडस आपण जर डिकोड केलं, तर बघा, पहिला मुद्दा एथिक्स, एथिका पासून आलं. एथिका काय करतं आपल्याला, कोणाला, एथिका म्हणजे घेऊन जाणे, कोणाला घेऊन जाणे, हा कुठे घेऊन जाणे, कसे घेऊन जाणे आणि कशासाठी घेऊन जाणे, हे पहिलं पाहिलं. ते मध्ये आपण बराचसा प्रवास केलाय. आता एक आणखी एक महत्वाचा मुद्दा नेहमी लक्षात ठेवा या सिलॅबसच्या बाबतला, जो अतिशय क्रुशियल आहे. हा, हे नेहमी लक्षात ठेवा. ते म्हणजे बघा, आपला जर सिलॅबस आपण पाहिला तर त्यामध्ये पहिला टॉपिक आहे नैतिकता. नैतिकता आणि मानवी परस्पराभिमुखता हा पहिला टॉपिक आहे. हा पहिला टॉपिक, याच्या अंतर्गत तुम्हाला काही जे काही थेरॉटिकल बाबी आहेत त्या पाहायच्या आहेत. जसं तुम्हाला संकल्पना पाहायच्या आहेत, तुम्हाला इथे सिद्धांत पाहायचे आहेत, तुम्हाला याच्यामध्ये विचारवंत पाहायचे आहेत. ओके, मग विचारवंत भारतातले, विचारवंत पाश्चिमात्य, अरिस्टॉटल पासून ते अगदी अलीकडे आपल्याला श्रीधरन पर्यंत अनेक लोक पाहायचे आहेत. हे तुम्हाला काय आहे, हे थेरॉटिकल पहिला टॉपिक दिलेला आहे त्यांनी. याच्यामध्ये तुम्हाला मूल्य, नैतिकता आणि मूल्य यात काय फरक आहे, हा तेही पाहायचं आहे. मग हा झाला पहिला भाग. आता दुसरा भाग काय येतो, की यामधून आपल्याला काय कळतं. बरं, अगोदर तुम्हाला मी पॉइंट सांगतो की कस कसे आहेत. बघा, दुसरा भाग येतो तो म्हणजे आपली अभियोग्यता. सिलॅबस मध्ये बघा, पुढचा पॉइंट आहे अभियोग्यता व लोकसेवकांची मूल्य. लोकसेवकांची मूल्य हा टॉपिक येतो. म्हणजेच काय, तुमचं ऍप्टिट्यूड. त्यानंतर महत्वाचा असतो तो म्हणजे अभिवृत्ती. अभिवृत्ती आणि त्यातच एक महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे तुमचा इमोशनल इंटेलिजन्स, भावनिक बुद्ध्यांक. भावनिक बुद्ध्यांक ओके. आणि त्याच्यानंतर काही महत्वाचे मुद्दे येतात, दोन आहेत. त्यातला पहिला आहे तो म्हणजे लोकसेवकांची सचोटी त्याचबरोबर
तुमची सभ्यता, त्याला शुचिता असंही म्हणतात काही ठिकाणी, ओके. आणि त्याचबरोबर गव्हर्नन्स म्हणजेच काय, सुशासन. सुशासन हा. आणि त्यानंतर ह्या सगळ्या तपासण्या उपयोजित स्वरूपात, अप्लाइड स्वरूपात, हा झाला आपला थेरॉटिकल पेपर. पण ह्या सगळ्याला जर अप्लाइड करायचंय तर येतात केस स्टडी. काय येतात? केस स्टडी येतात. हा आपला सिलेबस आहे सगळा या स्वरूपात बघितला तर. आता थोडस आणखी तुम्हाला ह्याला मागे घेऊन जातो की का असा त्यांनी डिझाईन केला सिलेबस. तो म्हणजे बघा, पहिला जेव्हा तुम्ही मगाशी म्हणलं ह्या पेपरचा अभ्यास करताना तर इथून पुढे स्वतःला आय एस समजायचं, ओके. हा आता आय एस आहे एखादा, तर तो जो आय एस आहे त्या आय एस कडून जे वर्तन अपेक्षित आहे ते कसलं अपेक्षित आहे? नीतिमत्तेचं वर्तन अपेक्षित आहे, योग्य प्रकारचं वर्तन अपेक्षित आहे. काम करत असताना त्याला समस्या येणार, पण काम करत असताना समस्या आल्यानंतरही, दुविधा उत्पन्न झाल्यावरही त्याने काय केलं पाहिजे? नैतिकतेने वागलं पाहिजे. त्यासाठी त्याचा नैतिकतेचा अभ्यास पाहिजे. नीतिमत्ता म्हणजे काय कळलं पाहिजे. विचारवंतांनी, संतांनी, अगोदरच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी काय मार्गदर्शन केलंय हे त्याला कळलं पाहिजे. कळलं पाहिजे ना. म्हणून सगळं काय तुम्हाला इथे, हा पहिला टॉपिक, यात सगळं समजून घ्या, संकल्पना समजून घ्या, विचारवंतांचा अभ्यास करा, काय योग्य काय अयोग्य, कुठले त्याचे आधार आहेत, कसं ठरवायचं ते, कसा मार्ग काढायचा, हे सगळं इथून आहे. म्हणजे याच्या आधारे तुम्हाला काय होतो, नीतिमत्तेचं ज्ञान प्राप्त होतं. पहिल्या टॉपिक वरून तुम्हाला हे बघा, तुम्हाला काय होतं इथे, ज्ञान प्राप्त झालं. तुम्हाला यातून ज्ञान प्राप्त करायचे. आता पुढे चला, आता तुम्ही आय एस अधिकारी झालात. हा, आज जे आपले अधिकारी आहेत, अनेक अधिकारी येत आहेत की नाही, मग हे सगळे अधिकारी 2013 पासून जे झालेले अधिकारी आहेत, या सगळ्यांनी याचा अभ्यास करूनच गेलेत ना, या पेपरमध्ये भरघोस मार्क्स मिळवूनच गेलेत ना. पद आये दिन जे आपल्याला न्यूज पेपर मध्ये आपण वाचत राहतो. काल परवा पुण्यामधल्या आयपीएस मॅडम आहेत, त्यांच्यावरती केस टाकली, पोलिसांनी त्यांना पकडलं. हा, मध्य प्रदेशमध्ये आय एस ऑफिसरच्या घरामध्ये 300 कोटीची रक्कम सापडावी. दिल्लीमध्ये जे ग्राउंड ऍथलेटिक्सना पळण्यासाठी आहे, सराव करण्यासाठी, त्याच्यामध्ये आय एस दाम्पत्याने, दोघेही नवरा बायको आय एस, आदेश काय सोडला, सकाळी 7 ते सकाळी 10 पर्यंत या ग्राउंड वरती कोणी फिरकायचं नाही. का? कारण मॅडम साहेब आणि त्यांच्या बरोबरच त्यांचं कुत्र, नाही कुत्र म्हणायचं नसतं, माफ करा, कुत्र नाही, हा तसं नाव असतं काहीतरी बाबा, मॉन्टी, मॅडम साहेब आणि मॉन्टी यांना फिरायचं होतं. आहेत की सगळे अधिकारी? ज्ञान नाहीये का यांच्याकडे? गांधीजी वाचले नाहीत का यांनी? टगोर माहित नाहीत का यांना? विवेकानंद माहित नाहीयेत का यांना? माहित आहेत ना, सगळं ज्ञान आहे. पण हे ज्ञान प्रत्यक्ष अंमलात आणण्यासाठीची कुवत, तुमची क्षमता म्हणजे अभियोग्यता. योग्य आहात का ते ज्ञान तुम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्ष वापरण्यासाठी, तुमची कुवत, तुमची क्षमता, तुमची कुवत, तुमची क्षमता, तुमची कुवत. मग बऱ्याच वेळेस काय होतं, प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे क्षमता असते, कुवत असते, पण काही कारण असतं ते नीतिमत्तेने वागत नाहीत. आणि काही वेळेस प्रशासकीय अधिकारीच असा असतो की ज्याच्याकडे कुठल्याही प्रकारची क्षमताच नाहीये, कुवत नाहीये, त्याच्यामुळेही त्याला नीतिमत्तेने वागता येत नाही. दोन्ही होतं, बऱ्याच वेळेस क्षमता असते पण बाह्य घटकामुळे वागता येत नाही, किंवा अंतर्गत काही घटक असतील नाही वागतायत नीतिमत्तेने. आणि काही वेळेस असं होतं, त्याला वागायचं असतं पण त्याच्याकडे ती योग्यताच नसते, ती क्षमताच नसते, पण झाला पास, असंही होतं. म्हणून काय की तुम्ही नैतिक, तुमचं वागणं हे तुमच्या योग्यतेवर पण डिपेंड आहे. काबिल असणं, योग्य असणं, योग्यता असणं हे पण गरजेचं आहे. हे दुसरं. तिसरं ते म्हणजे वृत्ती तुमची काय आहे, वृत्ती कशी वृत्ती आहे. भारत आहे, विकसनशील राष्ट्र आहे, प्रश्नच प्रश्न आहेत,
काय ठेवलं या देशामध्ये, हे कशाला जन्माला आलोय काही माहिती, काही कळलं मार्ग नाही तर. 10 वर्ष काम करणार, भरपूर पैसा कमवणार, डायरेक्ट अमेरिका. कसली वृत्ती आहे ही? पळपुटेपणाची वृत्ती. दुसरी वृत्ती काय असते? काही होऊ शकत नाही या देशाचं, काहीही केलं ना तरी काही होऊ शकत नाही, ही दुसरी वृत्ती. आता जर या प्रकारची तुमची जर वृत्ती असेल, ॲटिट्यूड असेल, या देशाला तुम्ही काही खाक त्या ठिकाणी बदलवणार आहात? त्या कामातून तुम्हाला आनंद काय काय मिळणार आहे? आनंद कामातून तुम्हाला माती काय मिळणार आहे? पण एखाद्याचा असा ॲटिट्यूड असतो, असू द्या कितीही विंचवाने मला दंश केला तरी सुद्धा मी त्याला पाण्यातून काढणार. दंश मारणं हा त्याचा गुणधर्म आहे, मदत करणं हा माझा गुणधर्म आहे. संत एकनाथ आहे. ॲटिट्यूड. कितीही शिव्या दिल्या त्याने, 2 किलोमीटर तो शिव्या देत येत होता, पण हे निवांत. शेवटी तो संतापला. एवढ्या शिव्या देऊन सुद्धा रिॲक्शन देत नाही तुम्ही, एखादं किमान इमोजी बिमोजी तर टाका काहीतरी, काहीच नाही. हा शेवटी तो वैतागला, काय होतं का नाही तुम्हाला काही म्हणलं तो, एवढ्या शिव्या देतोय, 2 किलोमीटर झालं तुमच्या मागे येतोय, संपल्या की माझ्याकडल्या शिव्या, रिव्हिजन पण झाली, पाठ झाल्या, मला मलाच पाठ झाल्या, पण तुम्ही काहीच बोलत नाहीये, रिएक्शनच देत नाहीये तुम्ही. ते म्हणाली मी काय रिएक्शन देऊ, शिव्या कोण दिल्या? तू. रिएक्शन कोण देत आहे? तूच. मी काय देऊ? तो म्हणलं पण तरी पण काहीतरी थोडस काहीतरी रिएक्शन द्या की. ते म्हणले अरे रिएक्शन का देऊ मी. हे बघ, वाईट बोलणं हा तुझी वृत्ती आहे. हा ते स्वीकारणं, न स्वीकारणं आणि शांततेच्या मार्गाने चालणं ही माझी वृत्ती आहे. गौतम बुद्ध, त्यांच्या आयुष्यातला प्रसंग. आता तुम्हाला अनेक प्रसंग सांगत आलोय, बऱ्याच ठिकाणची उदाहरणं सांगत आलोय, हे सगळं आपल्याला नैतिक पर्स्पेक्टिव्ह, नीतीशास्त्राचा पर्स्पेक्टिव्ह आहे का, तो असा असतो. जेव्हा आपण एखादं उदाहरण हे सांगतो, मुद्दा मांडतो, तेव्हा उदाहरण द्यायचं लगेच या पद्धतीने. आणि सगळ्यांच्या सेंटर ठिकाणी मित्रांनो कोणाला ठेवा? चांगुलपणा, हे ठेवायचं नेहमी. मग इकडे बघा, ज्ञान आहे, योग्यताही आहे, ॲटिट्यूडच चुकीचा असेल तर काय करणार, वागेल का नैतिकतेने तो? म्हणून ॲटिट्यूड सुद्धा कसा पाहिजे? पॉझिटिव्ह. कसा पाहिजे? पॉझिटिव्ह. तो म्हणून टॉपिक तुमचा काय आहे? सिलेबस मध्ये आहे, कळलं का? आणि त्याचबरोबर हा ॲटिट्यूड पॉझिटिव्ह आहे, पण लय सनकी माणूस. जरा काय इकडे झालं की लगेच दात खाऊन लगेच पुढे, जरा काय हे झालं की लगेच अंगावर धावून जाणं, याचा अर्थ भावनेवरती नियंत्रण नाही. आणि जसं भावनेवर नियंत्रण नाही तो फक्त रागेटच असतो असं नाही, जो भावनेवर नियंत्रण नाही ना, जर समजा त्याचं काही एखादी चांगली आनंदाची गोष्ट झाली, लोक लुबाडून घेऊन जातात का आनंदामध्ये कसल्याही प्रकारे निर्णय देणे. आणि म्हणून उत्तम प्रशासक आणि नीतिमत्तेने वागण्यासाठी तुम्हाला काय पाहिजे? तुमची भावनेवरती नियंत्रण पाहिजे, इमोशनल कोशंट तुमचा उत्तम पाहिजे. जर तसं असेल तर ठीक, नाही तर काहीच नाही. म्हणून आमचा एक उपजिल्हाधिकारी मित्र नाही खरं तर तो विद्यार्थी असाच, सत्काराचा कार्यक्रम ठेवला साहेबांचा, गणेश कला क्रीडा रंग मंचला. कधीचा काळ आहे हा? 17-18 काळ आहे. आता ह्या 17-18 काळामध्ये बऱ्यापैकी त्यावेळेस होती म्हणजे ऑफलाईनचं बरेच मुलं असायची, खूप भरायचं ते, खचाखच भरायचं, तब्बल 2-3 हजार मुलं त्या सभागृहात ऑनलाईन. ऐकता का रे पोरानो? हा ऐका. तर उपजिल्हाधिकारी म्हणून निवड झाली, मग साहेबांचा सत्कार, एकट्याचा नाही सगळ्यांचा सत्कार होता, त्यामध्ये हा पण होता. आणि मग झालं, 4-5 वर्षानंतर यश मिळालं होतं, उपजिल्हाधिकारी झाला. आणि उपजिल्हाधिकारी झाल्यानंतर गेला की डायस वरती, बोलवलं मग 2 शब्द विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करा म्हणून. मग काय साहेब भरपूर खुश, प्रचंड आनंदामध्ये. आणि असणं साहजिक आहे कारण एवढ्या वर्षानंतर पद मिळालं, त्यामुळे खूप आनंदी. आणि याच आनंदामध्ये साहेब बोलून गेले,
ते बोलत होते एका शिक्षकाबद्दल, यांनी खूप मदत केली मला, माझ्या या यशामध्ये खूप मोठा वाटा यांचा आहे. आनंदी होते, बोलून गेले, भावनेवर नियंत्रण राहिलं नाही. ते म्हणाले, काय नाही केलं यांनी माझ्यासाठी, यांनी अगदी मला कपड्यापासून लफड्यापर्यंत मदत केली. काय झाला की सन्नाटा सगळा पुढे. आणि त्यांना आता कुणीकडे जाऊ काय कळेना ना, इकडे पळून जाऊ का तिकडे पळून जाऊ का मागे पळून जाऊ, म्हणजे कपड्यापर्यंत ठीक होतो. काय होत, भावनेवर नियंत्रण पाहिजे, भावनेवर नियंत्रण पाहिजे. आणि हे तर इथं चालू होतं, आता तर तो अधिकारी झाला होता, तिथे गेल्यानंतर तेच केले, दिवे लावले तिथेही, तेच दिवे लावले. उपजिल्हाधिकारी म्हणून काम करत असताना हाताखालच्या सर्व कर्मचाऱ्यांनी, सर्व कर्मचाऱ्यांनी अगदी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपासून ते क्लास वन पर्यंतच्या सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन पत्र लिहिलं आणि मुख्य सचिवांना पाठवलं, त्या माणसाचे काय काय कारनामे आहेत ते. आणि विशेष करून ते कसे होते, स्वतःच्या भावनांवर नियंत्रण न ठेवता आल्या कारणाने, कर्मचाऱ्यांशी ज्या पद्धतीने वागायला हवं तसं न वागल्या कारणाने. ते कर्मचारी आहेत, तुमचे सहकारी आहेत, ते तुमचे सेवक नाही आहेत, ते तुमचे गुलाम नाही आहेत. भावनेवर नियंत्रण येते लक्षात. आणि म्हणून जर काल तुम्ही बघितलं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यामुळे दोन गटामध्ये जी बाचाबाची झाली, त्याच्यामध्ये जे पोलीस अधिकारी होते ते ज्या शांतपणाने हे सगळं हाताळण्याचा प्रयत्न करत होते, ते काय दाखवतं, भावनिक बुद्धिमत्ता. मग ते मग आपले जे नारायण राणे साहेब असतील, हा राजकारण्यांची नावं फक्त लिहायची नाहीत, हा एवढं सांगतो मी, उदाहरण तुम्हाला समजावं म्हणून सांगतो. मग नारायण राणे साहेब असतील, इकडल्या बाजूला ते शिवसेनेचे दुसरे नेते होते ते असतील, ज्या पद्धतीने ते पोलीस अधिकाऱ्यांना बोलत होते, पण पोलीस अधिकारी तिथे डळमळले नाहीत. ते काय केलं त्यांनी, ते सतत विनंतीच करत होते. सेम घडलं होतं बच्चू कडू साहेबांसोबत, जेव्हा त्यांना सभा नाकारली होती, नवनीत राणा यांना सभा त्या ठिकाणी, अमित शहाजी ते येणार होते म्हणून यांची सभा नाकारली. पण जेव्हा तुम्ही ह्या पोलीस अधिकाऱ्यांना बोलाल ना, तेव्हा ते काय म्हणतात की ते भावनेत बोलतायत, मी पण भावनेत बोललो तर काय होईल, यातून प्रश्न सुटणार आहे का, नाही. माझ्या भावनेवर नियंत्रण असायला पाहिजे, भावनेवर नियंत्रण ठेवा, भावनिक बुद्ध्यांक. मग कसं होतं आपलं वागणं, नीतिवान होतं. मुद्दा कळतोय. आणि मग हे नियंत्रण ठेवणं का गरजेचं आहे, म्हणून तुम्हाला काय टॉपिक आहे हा सिलेबस मध्ये, भावनिक बुद्ध्यांक आहे. आणि ह्या सगळ्या, मग तुम्ही प्राप्त केलेलं ज्ञान, तुमची निर्माण झालेली कुवत आणि क्षमता, तुमचा पॉझिटिव्ह ऍटिट्यूड, प्रॉब्लेम सॉल्विंग ऍटिट्यूड, ओके, आणि त्याचबरोबर तुमचं भावनांवरचं नियंत्रण, हे सगळं काय करेल तुम्हाला, प्रत्यक्ष प्रशासनामध्ये जे प्रश्न येतात, प्रत्यक्ष प्रशासनामध्ये तुमच्याकडून ज्या अपेक्षा आहेत, प्रत्यक्ष प्रशासनामध्ये तुमच्याकडून जे सुशासन घडलं पाहिजे हातातून तुमच्या, त्यासाठी तुम्हाला ते मदत करेल. मग ते कसं करणार, कशा पद्धतीने करणार, म्हणून हा टॉपिक तुमच्या समोर ठेवलेला आहे अभ्यासण्यासाठी. आणि हे प्रत्यक्ष, मग तुम्ही एवढं सगळं अभ्यासलं की खरं तुम्हाला किती कळलंय किती नाही, हे तपासण्यासाठी केस स्टडीज आहेत. काय आहे शेवटी, केस स्टडी आहेत. शेवटी काय, केस स्टडी येतात. मग मुद्दा कळतोय, समजला, क्लियर. आपला सिलेबस कसा आहे कळलं का, आहे साधा सोप, एक दोन तीन चार पाच, मेन पाच टॉपिक, तसे डिवाइड केला तर आठ टॉपिक आहेत, पण मेन पाच टॉपिक आहेत. सो इथपर्यंत आपला आता सिलेबस पण आपल्याला समजलेला आहे. आता आपण थोडस पुढे जाऊयात. ते म्हणजे की हा जो आपल्याला सिलेबस जो आहे तो अभ्यासत असताना आणखी एक दोन बाबी आहेत. एक म्हणजे केस स्टडीचा पार्ट येतो आणि दुसरा आहे उत्तरं कशी लिहायची आहेत, उत्तरांची अपेक्षा काय आहे, हे पण मी तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी सांगतो. आता यातला खरं तर केस स्टडीचा पार्ट जो आहे तो आपण इथेच बघूया, म्हणजे आपल्याला तो बऱ्यापैकी समजेल. ठीक आहे, केस स्टडी काय असते, मी तुम्हाला आता जी अनेक उदाहरणं देतोय त्याच तुमच्या केस स्टडीज आहेत. म्हणजे काय की दोन गटामध्ये प्रचंड तुंबळ मारामारी चालू आहे किंवा होण्याच्या परिस्थितीवर आहे, आणि ह्या अशा परिस्थितीमध्ये
काय आता समजा पुतळा पडला, तर महाराजांचा पुतळा पडला, ह्या महाराजांचा पुतळा पडल्यानंतर तिथे जी परिस्थिती आहे ती अत्यंत तणावाची आहे. या तणावाच्या परिस्थितीमध्ये तुम्ही तिथे आहात डॅश डॅश डॅश, समजा तुम्ही जिल्हाधिकारी आहात आणि मग तुम्हाला खालती सब काही क्वेश्चन दिले जातात. हे तर मी फार छोटं सांगितलं, खाली सब क्वेश्चन दिले जातात 1 2 3 4 आणि त्या प्रत्येक प्रश्नामध्ये तुमच्याकडून अपेक्षा असते की तुम्ही काय कराल, कशा प्रकारे काम कराल, कोणत्या आधारावर तुम्ही तो निर्णय घ्याल, त्याच्यामुळे काय होईल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे ते प्रश्न असतात. ओके, केस स्टडीचे उत्तर लिहित असताना सगळ्यात क्रिटिकल काय असेल तर ती म्हणजे तुमची ही समज, तुमचं थेरॉटिकल ऍस्पेक्ट खूप चांगले पाहिजेत. जोपर्यंत आपल्याकडे हे ज्ञान, ही वृत्ती, अभिवृत्ती, अभियोग्यता हे जोपर्यंत नाही तोपर्यंत आपल्या त्या उत्तरामध्ये ते रिफ्लेक्ट होत नाही. हे सगळ्यात क्रिटिकल आहे, म्हणून याचा अभ्यास अगोदर पहिल्यांदा करावा लागतो. आणि दुसरं एक करावं लागतं जे सहसा तुम्हाला फार क्वचित तुम्हाला काही मुलांकडून किंवा काही शिक्षकांकडून माहिती असेल बघा, ते म्हणजे काय की केस स्टडीमध्ये तुम्हाला ते नेहमी ना एक रोल देतात की तुम्ही उपजिल्हाधिकारी आहात, तुम्ही DYSP आहात, तुम्ही IPS आहात, तुम्ही IAS आहात, किंवा तुम्ही संचालक आहात, किंवा तुम्ही सचिव आहात, तुम्ही मुख्याध्यापक आहात, तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही ग्रामपंचायतीचे सरपंच आहात, हा रोल देतात ते तुम्हाला, तिथे ते बसवतात. अशा वेळेस जर केस स्टडीचं उत्तर जर तुम्हाला योग्य आणि जर भरपूर मार्क्स देणारं हवं असेल तर तुम्हाला ही जी पदं आहेत ना या पदांची कार्य कर्तव्य जबाबदाऱ्या माहिती पाहिजे. आता राज्यसेवेचे इंटरव्ह्यू होतात, मग या राज्यसेवेच्या इंटरव्ह्यू मध्ये आमचा एक ठरलेला प्रश्न असतो, आपण मॉक इंटरव्ह्यू घेतो त्यामध्ये, की समजा तुम्ही बीड जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी आहात, हा बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही उपजिल्हाधिकारी आहात आणि ऑगस्ट सप्टेंबरचा महिना आहे आणि तुमच्याकडे 10 लाख रुपये रक्कम आहे, कशी खर्च कराल? मग मुलं लगेच, सर मी अगोदर मुलींच्या शिक्षणावरती खर्च करेन, मग त्याचबरोबर मी रोजगार निर्मितीसाठी खर्च करेन, मग त्यानंतर मी सुरू होतो उत्तर लगेच. कुठल्याही प्रकारचा विचार न करता दिलेलं हे उत्तर आहे. ह्यात काय पाहिजे अपेक्षित? पहिल्यांदा त्याने हे विचारलं पाहिजे की सर मला सांगा, मी उपजिल्हाधिकारी आहे हो, पण माझ्याकडे कुठला चार्ज आहे? कारण उपजिल्हाधिकाऱ्याचे अनेक चार्ज असतात. तो काही ठिकाणी निवासी उपजिल्हाधिकारी आहे, काही ठिकाणी प्रांताधिकारी आहे, काही ठिकाणी शिदाव पुरवठा अधिकारी आहे, काही ठिकाणी रोजगार हमी योजनेचा तो प्रमुख आहे, काही ठिकाणी भूसंपादन अधिकारी आहे. सर मी कोण आहे मला सांगा? आणि हे कोण विचारेल ज्याला त्याच्याबद्दलचं ज्ञान आहे तो? दुसरा प्रश्न त्याने काय विचारला पाहिजे हा, कि ते म्हणजे सर हे 10 लाख रुपये जे आहेत हे नक्की खर्च करण्याचे अधिकार सर्वस्वी माझ्याकडेच आहेत का? मी कुणाला कुणाप्रती उत्तरदायी आहे जिल्हाधिकारी साहेब? किमान ह्या 2 बाबी त्याने मला विचारल्या पाहिजेत आणि मग उत्तराची सुरुवात केली पाहिजे. याच्यातून काय कळतं की अरे त्याला माहितीये उपजिल्हाधिकाऱ्याचं कार्य कर्तव्य जबाबदाऱ्या काय असतात. आणि मग त्याने पुढचा विचार केला पाहिजे की अरे सप्टेंबरचा महिना आहे म्हणजे पाऊस भरपूर आहे का, पण बीड जिल्ह्यामध्ये पाऊस पडेल का एवढा? मग नाहीये, मग पडेल कसा? हा मग कशावर पैसा? मग प्राथमिकता तुमची वेळ कोणती आहे ह्याच्यानुसार तुमची प्राथमिकता ठरली पाहिजेत. केस स्टडीमध्ये मित्रांनो हे प्रसंगावधान तुम्हाला असायला पाहिजे. पहिलं काय जे काही अत्यंत महत्वाचे आहे, तुम्हाला मी लिस्ट देईन त्याची, तुम्हाला ते कंटेंट पण देईन त्याचा, पण ती जी काही पदं आहेत त्या पदांचे कार्य कर्तव्य जबाबदाऱ्या तुम्हाला माहिती पाहिजेत. आणि दुसरं प्रसंगावधान, ती परिस्थिती काय आहे, शब्दांच्या पलीकडचं, पडद्याच्या पाठीमागचं, हा जे दिसत नाही ते समजून घेण्याचा प्रयत्न करणं हे तुमचं गरजेचं आहे. केस स्टडी लिहित असताना ह्या 2 गोष्टी जर पाळल्या खूप चांगले मार्क्स येतात. ओके, तर ते आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. आता आपण जाऊयात आपल्या पुढच्या मुद्द्याकडे, तो म्हणजे की नक्की या विषयाचा अभ्यास करत असताना आपल्याला कुठून सुरुवात करायची आहे आणि कशा पद्धतीने सुरुवात करायची आहे त्याचे काही संदर्भ ग्रंथ सांगतो. पहिला, ज्या विद्यार्थ्यांनी अजून सुरुवातच केली नाही हा, तर शालेय पाठ्यपुस्तक हे तुमचं बेस आहे, बेस आहे. जसं घरात जायचं असेल तर उंबरठा असतो का, अजून काय असतं,
गेट पण असत असो. जसं घरात जायचं तर उंबरठा असतो, गेट असतं, तसा हा आपला उंबरठा आहे. मराठी माध्यमातल्या विद्यार्थ्यांनी तर किमान हे वाचायलाच हवं, वाचायलाच हवं. पण यातलेही निवडक प्रकरण आहे ते, वाचा, कंपल्सरी वाचा, त्यातून खूप चांगले अंडरस्टँडिंग डेव्हलप होईल. हा बेस आहे, ओके, हा पहिला. दुसरा, जर एनसीईआरटी तुम्हाला जमत असेल इंग्लिशमध्ये तर 12वीच्या मानसशास्त्राचे 2 ते 3 चॅप्टर आहेत, ते नक्की वाचा, ओके. हा, त्यानंतर पुढचा काय वाचायचंय, पहिलं स्टेट बोर्ड, दुसरं सगळ्यात महत्वाचं तुम्हाला बेस कशाला बनवायचा आहे, तर बेस बनवायचा आहे याला, ठीक आहे. मग म्हणजे कसं असतं बघा, की आपलं असतं ना की मी याला बेस बनवतो, मग बाकी जे जे काही आहे बाकीच वाचतो, त्यातलं आणून मी इथे आणून स्टोर करतो, गोळा करतो, एकत्र करतो. तसं तुम्हाला क्लास नोट्स मिळतील, आपल्या पीपीटीज आहेत आपल्याकडून, तुम्हाला त्या त्या टिपिकल विषयाविषयी काही महत्वाचे मुद्दे असतात त्याबद्दल काही पीडीएफ मिळतील, आणि काही हँडआउट्स, म्हणजे इथेच काही तुम्हाला क्लासमध्ये जे मटेरियल असतं ते सुद्धा मिळेल. तर हे असं हे सगळं जे आहे हा तुमचा बेस आहे, ह्याला बेस बनवायचं. मग एक पहिलं स्टेट बोर्ड आणि दुसरं हे, ह्या दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत मित्रांनो. एवढं जरी केलं आणि चिंतन व्यवस्थित केलं, चिंतन विषय समजून चांगला घेतलात, तरी आपली नय्या आराम से पार होऊन जाईल, आपली नय्या आराम से पार होऊन जाईल. पण तरी सुद्धा काही विद्यार्थी म्हणतील की नाही सांगा की एखादं पुस्तक वाचायला असंच काही. तर जर तुम्हाला वाचायचं असेल तर हे सगळं कसं आहे, हे ऐच्छिक स्वरूपात आहे. पहिलं युनिक अकॅडमीचं पुस्तक आहे, अपर्णा दीक्षित मॅडम आणि त्यांच्यासोबत सुश्रुत रवीश सर, ते त्यांचं नाव घ्यायला पाहिजे, ते असो आमचे मित्रच होते. तर नीतीशास्त्र सचोटी आणि योग्यता, तर हे युनिक अकॅडमीचं पुस्तक आहे, तुम्ही ते वाचा. किंवा और नीतीशास्त्र सचोटी आणि योग्यता, सुब्रमण्यम केळकर, जे चाणक्य मंडलचं पुस्तक आहे, यातलं तुम्हाला जे सोपं वाटेल, भाषा जी सोपी वाटेल, ते तुम्ही ठरवा. तुमचा तो सत्सद विवेकाचा निर्णय आहे, हा अंतरात्माला विचारा आणि त्यानुसार हे निर्णय घ्या. आता यातलं कुठलंही एक जर रेफरन्स म्हणून वाचायचं असेल तर हे एक वाचू शकता. आता पुढे माधवी कवींचं एक पुस्तक आहे, त्याचं नाव वेगळं आहे, मला आता एक्झॅक्ट आठवे ना, पण ते वाचायला पाहिजे का? तर फार अगदी म्हणजे तुमचं हे सगळं म्हणजे स्टेट बोर्ड, आपल्या क्लास नोट्स आणि यातलं एक पुस्तक, दररोजचा कॉन्टेंट, डिस्कशन, याच्यानंतर सुद्धा तर ढेकर येतच नसेल. तर ढेकर येण्यासाठी म्हणून तुम्ही इकडे जाऊ शकता, माधवी कवींचं पुस्तक आहे, वाचा. बरेचसे मुद्दे त्यातले कळणार नाहीत, कारण ते टिपिकल फिलॉसॉफिकल पुस्तक आहे, ना की ॲडमिनिस्ट्रेटिव्ह. आणि त्यानंतर साने गुरुजींचे पुस्तक आहे, पाश्चिमात्य तत्वज्ञानाची कहाणी म्हणून. याच्यामध्ये जे विचारवंत आहेत ना, अरिस्टॉटल म्हणा किंवा हे सारखे, तर त्या विचारवंतांचं खूप सुंदर सोप्या भाषेमध्ये त्याने लिहिलेलं मराठीतलं पुस्तक आहे, भाषांतर केलेलं आहे ते पुस्तक. बर्ट्रांड रसेल यांनी लिहिलेलं मूळचं पुस्तक आहे आणि ते त्यांनी मराठीत केलंय ते. पण हे कसं आहे बघा, हे रेफरन्सेस आहेत, तुम्हाला करायचं असेल तर करा, सगळ्या शेवटी करा, निवांत वेळ मिळाला तर करा, नाहीतर करू नका आताच, ओके. मग काय करा, पहिलं स्टेट बोर्ड, दुसरं आपल्या क्लास नोट्स, आणि जर हवंच असेल तर एखादं यातलं कुठलंही एक पुस्तक, सिंपल, ओके. या पद्धतीने आपल्याला हे जायचं आहे. आता जर हा हे झालं येतं, मग ह्या सगळ्या तयारीच्या केंद्रबिंदू, शेवटचा मुद्दा सांगतो, ह्या सगळ्या तयारीच्या केंद्रबिंदू जर काय असेल नीतीशास्त्रामध्ये मार्क्स मिळवण्यासाठीचा, तर मी मगाशी सांगितलंय, मी पुन्हा तो त्या ठिकाणी हायलाइट करेन, आणि तो म्हणजे तो म्हणजे काय, तर ऑनलाईनचे विद्यार्थी तर ते आहे चांगुलपणा. सगळ्यात जर केंद्रस्थानी काय आहे तर चांगुलपणा. आजपासूनच काय करा, आपल्या मनामध्ये, आपल्या स्वतःमध्ये तो चांगुलपणा विकसित करायला प्रयत्न करा. आहात चांगले, काहीच अडचण नाहीये, पुन्हा पुन्हा सांगतोय, पण तरी सुद्धा प्राणी मध्ये मधून बाहेर येण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मी मगाशी सांगितलंय तुम्हाला, हे तेवढं सत्य आहे, विद्यार्थी अनेक वेळेस येतात विचारतात, सर यशाचं रहस्य काय, काही यशस्वी होतात, काही यशस्वी होत नाहीत. आणि मित्रांनो, यशस्वी होणारे आणि न होणारे याच्यामध्ये फरक
जो आहे तो हाच आहे, ज्याच त्या साधनेवरतून लक्ष ढळत. का? कारण आतला जो प्राणी आहे त्याला लय आवडत काम, क्रोध, हेवा, मत्सर, आळस, तिरस्कार, द्वेष हे त्याला फार आवडत. विद्यार्थ्याच्या मनामध्ये हे गुण नसावेत. गौतम बुद्धांनी कैवल्य ज्ञान प्राप्त झालं असं कधी घोषित केलं? जेव्हा त्यांना याच्यावरती विजय मिळवला. आपल्याला तो प्रयत्न करायचा, यशस्वी व्हा लवकर हे. आणि म्हणून एक शेवटचा मुद्दा तो म्हणजे चांगुलपणा जो आहे त्याच्याबद्दल मात्र त्याचाही आततायीपणा करायचा नाही किंवा अट्टाहा असं पकडायचा नाही. एक छोटीशी गोष्ट सांगतो स्वामी विवेकानंदांची, ऐका. तर स्वामी विवेकानंदांनी गोष्ट सांगितलेली. झालं काय, एक गाव होतं आणि त्या गावाच्या बाजूला जंगल होतं. एक गाव होतं, गावाच्या बाजूला जंगल होतं आणि तिथे त्या गावामध्ये एक माणूस राहायचा. आणि त्या माणसाला बऱ्याच दिवसापासूनच्या बऱ्याच काही इच्छा होत्या. त्यातली इच्छा अशी होती एक महत्वाची, ते म्हणजे असाच ॲटिट्यूड नकारात्मक की काय अरे या गावात राहतोय, काय झोपडीत राहतोय, काय घर आपलं आहे, काय आपल्याकडे काहीच नाहीये, काय संपत्ती नाहीये, काय नाही हे नाही ते नाही, असं सारखं त्याचं रडगाणं. मग त्याला मधून मधून काय वाटायचं माहितीये, की माझ्याकडे ना ती गोष्ट असती एक तर मला हे सगळं मिळवता आलं असतं, तेही चुटकी सरशी. कोणती गोष्ट? तर ती गोष्ट म्हणजे काय, की एकदा काय होतं त्या जंगलामध्ये एक साधू येतात आणि ती गोष्ट त्याला कळते की अरे ह्या माणूस आपल्याला देऊ शकतो. म्हणून तो त्या साधूकडे जातो आणि साधूंची तपश्चर्या चालू असते आणि त्याला भंग करून तो म्हणतो, साधू बा माझी एक विनंती आहे, मला हे द्या. काय द्या? तो म्हणतो मला एक भूत द्या, भूत मोठं भूत द्या. पण भूत साधू म्हणला हेड पण जा घरी आपल्या, काय पण माझे तपश्चर्या भंग करतो, वेळ लागले काय, जा बरं घरी जा. तर त्याने पळवून लावलं. तो दुसऱ्या दिवशी परत आला, तो म्हणला की साधू मला ना भूत द्या. ते म्हणले अरे पण भूत हे काही द्या देण्याची मिळवण्याची अशी काही गोष्ट नसते. तो म्हणला पण भूत असतं की, मला भूत द्या. ते म्हणले अरे पण तुला भूत कशासाठी पाहिजे? तो म्हणला मला भूत का पाहिजे, कारण मग मी भूताला काहीही मागेन आणि तो मला सगळं देईल. त्या अलादीन मधला जिन तसा. ते म्हणले हे बघ बाळा, असं काही नसतं, असं काही होत नाही. आपण उगी जास्त आततायीपणा करू नये, तू घरी जा, हे काही तुला मिळणार नाही आणि मला माझं काम करू दे. एक दिवस झाला, दोन दिवस झाला, आठवडा झाला, महिना झाला, तो दररोज जायचा आणि त्यांना तो डिस्टर्ब करायचा. शेवटी साधू वैतागला आणि तो म्हणाला इकडे ये. आणि ते त्याच्या कानामध्ये पुटपुटले आणि त्याने त्याला मंत्र सांगितला. आणि ते म्हणाले हा मंत्र घे, हा मंत्र तू जिथे कुठेही म्हणशील ना तुझ्या समोर ते भूत येऊन हजर राहील. पण एक लक्षात ठेव, एक लक्षात ठेव, ते म्हणजे त्या भूताला जर तू कामात व्यग्र नाही ठेवलास तर ते तुला खाऊन टाकते. बघ काम सतत दिलं पाहिजे त्याला. तो म्हणतो काम काम भरपूर आहे आपल्याकडे, मला लय काय काय पाहिजे, अहो द्या पटकन मंत्र. आणि ते काय मंत्र त्याने घेतला आणि जंगलातून तो जाणार निघाला ना, त्या साधूच्या आश्रमातून बाहेर पडल्या पडल्या थोडस जंगलात गेला का नाही, लगेच त्याने आपला तो मंत्र पुटपुटला. आले की समोर मोठं लटभूत. ते म्हणलं सांग मला काय काय काम करायचं तुझं, सांग मला पटकन. हा म्हणला मला ना एक मोठं आलिशान असं घर पाहिजे. त्याने चुटकी वाजवली, आलं घर पुढे. आता सांग पुढचं काम. तू म्हणला आता मला दोन बैलगाड्या भरून सोनं पाहिजे. दोन चुटक्या वाजवल्या, आल्या दोन बैलगाड्या सोन्याच्या भरून. तू म्हणला सांग पुढचं काम. अरेच्छा हे लगेच आणते की सगळं. मग तू म्हणला आता एक काम कर, हे जंगल कट कर आणि ते एक नवीन नगर स्थापन कर, त्याचा मला प्रमुख बनव. त्याने तीन चुटक्या वाजवल्या, झालं जंगल कट, झालं नवीन नगर, आलं माणसं आली, हा झाला प्रमुख. पुढचं काम सांग, आता कुठलं काम राहिलं, आता काम सुचना की याला. मग भूत म्हणालं हे बघ काम नाही सांगितलं ना, खातो बघ तुला मी आता. आता काही कळे ना, थरथर उडालं, कापायला लागला. आला पळत तो पळत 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 साधूकडे, साधूच्या पाठीमागे जाऊन लपला, म्हणाला वाचवा वाचवा मला वाचवा, मला हे काय हो भूत खातो म्हणा लागलंय आणि मला काय करू, मी सगळी कामं सांगितली, मला असं वाटलं हे लावेल वर्षभर दोन वर्षभर आमच्या गावातल्या लोकांप्रमाणे चुटकी जशी आणून देते सगळं, हे काय करू आता. साधू म्हणाला हे मी तुला अगोदरच सांगितलं होतं, मी सांगितलं होतं तुला हे खात आहे, आता तुझा निर्णय तू घेतला, आता तू बघ काय करायचं. पण ते गयावया करायला लागलं, पाया पडायला लागलं. आता शेवटी साधूच आहे, त्यातला चांगुल पण आहे.
त्याने ठरवलं नाही नाही अरे वाचवलं पाहिजे. मग तू म्हणलं एक काम कर इकडे पुढे ये. परत त्याने त्याच्या कानामध्ये सांगितलं हे काम त्याला सांग. म्हणलं हा हे काम सांगतो त्याला. कुठलं काम? कारण ते प्रत्येक काम तर चुटकीत करताय. मग कुठलं काम? तर समोर एक कुत्रं होतं बसलेलं. ते म्हणलं त्या कुत्र्याला घेऊन ये. त्या भूताला सांगितलं त्या माणसाने कुत्र्याला घेऊन ये. त्यानं आणलं कुत्र्याला. आता या कुत्र्यावरून हात फिरव. हात फिरवला. आता कुत्र्याचा शेपूट आहे का? ते शेपूट सरळ कर. म्हणलं एवढं असतं काही काम काय? त्याने सरळ केलं सोडलं. अजून गुंडाळा झाली. त्याने अजून सरळ केलं. ते अजून गुंडाळा झाला. त्याने अजून सरळ केलं. ते अजून गुंडाळी झाली. आणि ते बसले करत ते कंटिन्यू एक दिवस दोन दिवस तीन दिवस. आणि ह्या सतत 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 करून सुद्धा कुत्र्याचं शेपूट वाकडते वाकडत हे त्याला उमजलं. त्याने नमस्कार केला याच्या पुढे म्हणजे महाराजांपुढे खरे तर की महाराज मला माफ करा आणि मला हे काही होत नाही याचं शेपूट काही सरळ होत नाही. मी काय करतो मी याला न खाण्याचं वचन देतो पण मला ह्या कामातून मुक्त करा. हे काही सरळ होत नाही आणि जे काही बनवलंय ना हे ठेवून जातो मी याला काही अडचण नाही माझा. आणि शेवटी काय होतं मग साधू म्हणतो की ठीक आहे काही हरकत नाही. भूत निघून गेलं. त्या माणसाला काही जे मिळायचं ते मिळून गेलं. स्वामी विवेकानंद असं म्हणतात हा याच्याकडे लक्ष देऊन म्हणा बघा. स्वामी विवेकानंद म्हणतात की हे जे जग आहे आपल्या अवतीभोवतीचं जे जग आहे ना हे जग कुत्र्याच्या शेपटाप्रमाणे आहे. तुम्ही त्याला कितीही बदलवण्याचा प्रयत्न केलात घडवण्याचा प्रयत्न केलात तरी सुद्धा कालांतराने ते पुन्हा पूर्वस्थितीवरच येणार आहे. अशा वेळेस दोन गोष्टी लक्षात ठेवा. एक म्हणजे त्याला सरळ करण्याचा प्रयत्न सोडू नका आणि दुसरा जरी ते पूर्वपदावर आलं जरी ते पुन्हा तसंच वागायला लागलं तर मनात राग धरू नका. तुमचं काम फक्त एकच आहे ते म्हणजे चांगुलपणा. तुम्ही त्याला सरळ करण्याचा त्यातले काही दोष दूर करण्याचा प्रयत्न करा आणि हे करत असताना एक छोटासा टास्क तुम्हाला मी सांगतो. पेन आहे वही आहे. तुमच्या पानावरती विश्वासाठी विश्व किंवा मानवी समाज असा घ्या. मानवी समाजासाठी तुम्हाला जेवढं मोठं वर्तुळ तयार करता येईल तेवढं काढा. मानवी समाज जागतिक समाज जेवढं मोठं वर्तुळ काढता येईल तेवढं काढा. काढा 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 मोठं काढा जेवढं शक्य तेवढं काढा. मला माहिती आहे पानाच्या मर्यादा आहेत पण त्यात काढा. हा काढलं का? काढलं? आता विचार करा. आता थोडस स्वतः अंतर्मुख होऊन विचार करा. जे तुम्ही वर्तुळ काढलंय हा मानवी विश्व लक्षात घ्या बर का. आणि विचार करा की तुम्ही तुमचा वैयक्तिक प्रभाव टाकून या विश्वातला म्हणजे त्या वर्तुळातला किती भाग बदलू शकाल किंवा सध्या तुमचा प्रभाव किती आहे या मानवी जीवनावर. या मानवी जीवनामध्ये परिवर्तन आणण्यासाठी त्यात बदल करण्यासाठी तुमचा प्रभाव एखाद्या वर्तुळाने दाखवा. त्यात किती मोठं वर्तुळ काढताय बघू मला जर दाखवायचं. हा काय मी तुम्हाला काय सांगितलं? जर तुम्ही हे असं वर्तुळ काढलं असेल मानवी विश्वाकरता मानवी समाजाकरता तर मध्ये एक वर्तुळ काढायचंय तुम्हाला. ते वर्तुळ रिप्रेझेंट करेल की तुमचा प्रभाव तेवढ्या लोकांवर आहे. आज काढा किती लोकांवर प्रभाव आहे. मला नका दाखवू स्वतःच बघा. पेन तरी ठेवता येतोय का? वर्तुळ तर लांब राहिलं. काय ऑनलाईन पेन तरी ठेवता येतोय का? म्हणजे जर मी समजा इथं हा असा पेन ठेवला तर हे सर्व मानवी विश्व अवघे विश्वची माझे घर ज्ञानेश्वर माऊली हा त्या विश्वाचा विचार करा आणि त्याच्यावर माझा प्रभाव किती आहे याचा विचार करा. हे पेन सुद्धा ठेवता येणार नाही एवढा देखील आपला आजचा प्रभाव नाहीये बरोबर ना. पण उद्या जेव्हा तुम्ही आयएएस अधिकारी व्हाल उद्या जेव्हा तुम्ही अधिकारी व्हाल तेव्हा मात्र तुम्ही अनेक लोकांवर प्रभाव टाकू शकणार आहात. अनेक जिल्हे ज्या तुमच्या 30-40 वर्षामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही काम कराल तिथल्या लोकांवरती मात्र तुम्ही प्रभाव टाकू शकता बरोबर ना. पण तरी सुद्धा किती मोठं वर्तुळ होईल ते. तर इथे विवेकानंद नेहमी लक्षात ठेवा समाज परिवर्तन करण्यासाठी ठीक आहे तुम्ही प्रयत्न करा तो चांगुलपणा केलाच पाहिजे पण सगळा समाज परिवर्तित नाही.
मला जेवढा प्रभाव टाकता येईल तेवढा मी माझ्या काय केला पाहिजे, तो टाकण्याचा, तो बदलवण्याचा, ते परिवर्तन आणण्याचा मी माझ्या नित्यनेमाने, माझ्या अगदी पूर्ण ताकदीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. म्हणजेच काय होईल, तर इथे मग कोण येईल, समजा इथं क्षितिज येईल, मग इथं प्राची येईल, मग इथे नयन येईल, मग इथं तेजस्विनी येईल, मग इथं अभिषेक येईल. म्हणजे असं जर प्रत्येकाने हा प्रभाव टाकला तर ऑटोमॅटिक वर्तुळ भरेल की नाही, आहे की नाही, आहे की नाही गहन अर्थ याच्यामध्ये दडलेला. आणि म्हणून नीतीशास्त्राच्या ह्या पेपर मधून हेच फक्त समजून घ्या की तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये जाल, तुमच्या अवतीभोवतीचं तुमचं जग जेवढं आहे ना, त्याच्यामध्ये चांगुलपणा ठेवा. चांगुलपणा हा निष्काम असावा. म्हणजे काय, शेपूट पुन्हा वाकडं होईल, कशाला करायचं, वाकडं सरळ करायचं उगाच, असं म्हणू नका. ते वाकडं होणार आहे, होऊ द्या त्याला, पण तुमचं काम काय आहे, चांगुलपणा. एकनाथ महाराज काय म्हणतात, माझा गुणधर्म काय आहे त्याला वाचवणं, तुम्ही ते सोडू नका, ते तुम्ही करा. हे आहे नीतीशास्त्र. गेटिंग? आपली चेकलिस्ट दाखवायची राहिली ना पुराणो, कुठे ओपन होत याच्या इथे. हा हे बघा, आपलं एकूण जे नीतीशास्त्राचा आपला हा जो हे आहे, विषय आहे, तो 45 डेज मध्ये कव्हर होईल. या 45 डेज मध्ये कसा कव्हर होईल, तर आपलं जसं सोशिओलॉजी बद्दल आपण करतो त्या पद्धतीनेच इथे सुद्धा चेकलिस्ट आहे. आपण सगळा सिलेबस जो आहे तो 45 लेक्चर मध्ये डिवाइड केलेला आहे. त्या 45 लेक्चर मध्ये 35 लेक्चर्स हे थेरॉटिकल असतील, 10 लेक्चर्स टिपिकली पूर्णपणे केस स्टडीवर असतील. ओके, केस स्टडीवरती असतील. त्याचबरोबर मध्ये मध्ये आपण प्रत्येक टॉपिक नंतर टेस्ट घेणार आहोत. जवळपास 6 सेक्शनल टेस्ट असतील आणि 2 पूर्ण लांबीच्या टेस्ट असतील. ओके, आपल्याला तेही करायचं आहे. ही जी दिसतंय तुम्हाला L1, L2, L3 वगैरे हे लेक्चर्स आहेत, लेक्चरचा नंबर आहे. उद्या आपलं पहिलं लेक्चर असेल नीतीशास्त्र मानवी परस्पर अभिमुखता, याच्यावरती नीतीशास्त्र म्हणजे काय वगैरे वगैरे. दुसऱ्यामध्ये आपण मानवतेच्या नीतिमत्तेचे सार, निर्धारक आणि परिणाम. तिसऱ्या लेक्चरमध्ये आपण नीती नैतिकतेचे परिमाण म्हणजे डायमेन्शन. अशा टप्प्याने आपण पुढे जाणार आहोत. ही जी चेकलिस्ट आहे आज काही प्रिंट करता आली नाही त्यामुळे राहिली, पण याची PDF तुम्हाला नक्की मिळून जाईल. आपल्या व्हॉट्सअप बिझनेस व्हॉट्सअप जे आहे, ऑफिसचं जे व्हॉट्सअप आहे, त्यावरती फक्त एक मॅसेज टाका की मॅम मला ती हे पाठवा, चेकलिस्ट पाठवा एथिक्सची, तर तुम्हाला ते पाठवून देतील. हा, या पद्धतीने आपण हे सगळं जो आहे सगळा सिलेबस डिवाइड केलेला आहे. 45 दिवस, हा, दररोजचे 2 तास एवढा जरी वेळ दिला तुम्ही, तरी सुद्धा तुमचा हा सगळाचा सगळा पेपर जो आहे तो कव्हर होईल. हे जे शेवटचे लेक्चर तुम्हाला दिसत आहेत, हा ठीक आहे, 39, 40, 41 हे बघा, हे सगळे वेगवेगळे विषय आहेत उपयोजित शास्त्राचे, एथिक्सचे, आणि त्याचबरोबर आपण त्याच्यावरच्या केस स्टडी इथे घेणार आहोतच आहे. ओके, सो हेही आपल्याला करायचं आहे. त्याशिवाय आपण ज्याच्यासाठी आपलं एकूण सिस्टीम ओळखलं जातो आपण, तर त्याच्यामध्ये मेंटोरिंग तुम्हाला असणारच आहे. प्लस प्रत्येक टॉपिकवरती आपले जे काही असाइनमेंट आहेत डेली आन्सर रायटिंगच्या, त्या असाइनमेंट तुम्हाला असणारच आहेत. ठीक आहे, केस स्टडीच्या असाइनमेंट वेगळ्या आहेत. ते जवळपास 200 प्रश्न होतात, तर ते 200 प्रश्न ते आणि हे सगळ्या केस स्टडीच्या टेस्ट वगैरे हे सगळं आपल्याला काय करेल, एकूण खूप चांगली कमांड येईल आन्सर रायटिंगची याच्यामध्ये. त्यामुळे ह्या सगळ्या 45 दिवसानंतर तुम्हाला काय मिळेल, एक नीतीशास्त्रावरती खूप चांगली कमांड, कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी, नॉलेज, ऍटिट्यूड बिल्टअप होईल, आपला ऍप्टिट्यूड तयार होईल. त्याचबरोबर ज्या केस स्टडीज आहेत त्या केस स्टडीजला सामोरं जाण्यासाठी अतिशय तुम्ही आत्मविश्वासाने तयार व्हाल. आणि त्याचबरोबर आपल्या अवतीभोवती जे जे काही घडतंय, जे मी तुम्हाला अनेक उदाहरणं सांगत आलोय, हे सगळं तुम्हाला हे वाचत असताना एथिक्समध्ये याचा कसा वापर करायचा हे सुद्धा तुम्हाला कळेल. आणि सगळ्यात क्रिटिकल म्हणजे एथिक्सचा पर्स्पेक्टिव्ह डेव्हलप होईल, ते तुम्हाला होणार आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की आपण ज्या पद्धतीने चर्चा करतोय आज सकाळपासून, तर हे तुम्हाला एसेमध्ये किती प्रचंड उपयोगाला येणार आहे. त्यामुळे एथिक्सचा खूप उपयोग तुम्हाला येथे एसेमध्ये होतो आणि एसेचा उपयोग तुम्हाला एथिक्समध्ये होतो. म्हणून हे दोन्ही विषय तुमच्या हातचे हुकमी एक्के आहेत. ठीक आहे, द ऑफिसर युअर पर्सनल मेंटोर चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. थँक्यू.